आपला फर्स्ट जो काही टॉपिक आहे तो आहे सिरियल कम्युनिकेशन. बरोबर. सो सिरियल कम्युनिकेशन मध्ये सिरियल कम्युनिकेशन पाहत असताना आपल्याला आता सर्वात आधी कम्युनिकेशन म्हणजे काय इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. व्हॉट इज कम्युनिकेशन. बरोबर. सो बिफोर आय गो टू सिलेबस, कम्युनिकेशन म्हणजे काय, तुम्हाला काय वाटतं, काय कम्युनिकेशन म्हणजे? Expressing thoughts, knowledge, ideas ओके. to or more peoples ओके. or things. ओके. अजून? अजून काय कम्युनिकेशन म्हणजे? हम्म? अजून तुमच्या मते कम्युनिकेशन म्हणजे काय? एक्सप्रेसिंग थॉट याला आपण कम्युनिकेशन म्हणू शकतो का बरं? हॅलो. Expressing thoughts. त्याला आपण कम्युनिकेशन म्हणू शकतो का? थॉट Inter एक्सप्रेस करणं हे कम्युनिकेशन होऊ शकतं का? interchange म्हणू शकतो का? हा, एक्सचेंज ऑफ ideas, exchange of data, exchange of things between any two peers or between any two nodes is nothing but communication. ओके. मग आपण ॲज अ इलेक्ट्रॉनिक्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी कम्युनिकेशन म्हणजे काय जर पाहणार असेल तर आता आपल्याला इलेक्ट्रॉनिक्सच्या फॉर्मॅटमध्ये डिफाईन करावं लागेल व्हॉट इज कम्युनिकेशन. बरोबर. मग इलेक्ट्रॉनिक्समध्ये आपण कसं डिफाईन करू शकतो कम्युनिकेशन म्हणजे? एक्सचेंज ऑफ डेटा. बरोबर. एक्सचेंज ऑफ डेटा बिटवीन टू नोड्स, टू सिस्टीम्स. ओके. त्याला तुम्ही बेसिकली काय म्हणू शकता, कम्युनिकेशन. आणि इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन मध्ये अजून तुम्ही इन डिटेल त्याची डेफिनेशन किंवा इन्फॉर्मेशन पाहिलेली असेल. बरोबर. पण आपल्याला इथं काय बघायचंय की युझिंग मायक्रो कंट्रोलर हाऊ वी कॅन इम्प्लिमेंट सिरियल कम्युनिकेशन. तर कम्युनिकेशनसाठी पुढे जाण्याआधी आपल्याला ते बघितलं पाहिजे की कम्युनिकेशनचे टाइप्स कोणकोणते आहेत. बरोबर. बरोबर. कोणकोणते टाइप्स तुम्हाला माहिती आहेत कम्युनिकेशनचे? Communication. डेटा ट्रान्समिशनचे माहिती म्हणजे डेटा ट्रान्समिट करतो त्याचे. डेटा ट्रान्समिशनचे सिरियली पॅरलल असं. सिरियली, पॅरलली. अजून? So we can have two types of or two ways of communication. First one will be the serial communication and second one will be the parallel communication. बरोबर. सो सिरियल मीन्स व्हॉट, किंवा सिरियल कम्युनिकेशन मध्ये काय होत असेल आणि पॅरलल कम्युनिकेशन मध्ये काय होत असेल? जो डेटा ट्रान्सफर असेल तो सिरियल फॉर्म मध्ये म्हणजे 1 by 1. ओके. राहिला असं की सिरियल मध्ये सिरियली डेटा ट्रान्समिट होत असेल आणि पॅरलल मध्ये पॅरलल. पॅरलल मध्ये पॅरलल. ओके. हे झालं जनरल वर्ड्स मध्ये. पण ऍक्च्युअली टेक्निकल वर्ड्स मध्ये जर डिफाईन सांगायचं झालं तर कसं सांगणार? कसं सांगणार? फॉर एक्झाम्पल इन सिरियल कम्युनिकेशन कसं सांगू शकतो आपण? डेटा इज ट्रान्सफर्ड, सॉरी,
is transferred bit by bit. बरोबर. सिरियल कम्युनिकेशन म्हणजे कसं डेटा ट्रान्सफर होईल. सपोज माझ्याकडे हा जर डेटा असेल, एक ही जर डेटा बाईट असेल, सपोज माझ्याकडे डेटा आहे AAH. सो हाऊ ए कॅन बी रिप्रेझेंटेड 1010 1010. बरोबर. So this 1010 data can be transmitted serially, means only one beat at a time. मग स्टार्ट होईल LSB पासून, पहिल्यांदा LSB ट्रान्समिट होईल, ते डेस्टिनेशनला रिसिव्ह केलं जाईल, त्यानंतर नेक्स्ट LSB ट्रान्सफर केलं जाईल, असं ट्रान्सफर करत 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 मोस्ट सिग्निफिकंट बीट ट्रान्सफर केलं जाईल. बरोबर. म्हणजेच आपण काय इथं सांगतोय, सिरियल कम्युनिकेशनचे जर आपल्याला कॅरेक्टरिस्टिक जर मेन पाहायची असेल तर काय म्हणू शकतो यामध्ये, की डेटा कॅन बी ट्रान्समिटेड बीट बाय बीट और वन बीट ॲट अ टाइम. मग जर एक पिक्चर किंवा ब्लॉक डायग्रामनी याला रिप्रेझेंट जर करायचं झालं तर मी काय म्हणू शकतो इथं, एक हा काय असेल, सेंडर. बरोबर. अँड दिस विल बी द रिसिव्हर. बरोबर. आणि ही एकच लाईन असेल की ज्याच्यावरून डेटा सेंड होत असेल किंवा ट्रान्समिट होत असेल, पण कसा, बीट बाय बीट और वन बीट ॲट ए टाइम. ओके. दिस इज सिंपल वे ऑफ सिरियल कम्युनिकेशन. बरोबर. देन नेक्स्ट टाइप ऑफ कम्युनिकेशन, पॅरलल कम्युनिकेशन. पॅरलल कम्युनिकेशन मध्ये काय होत असेल, 8 बीट ॲट अ टाइम होणार. बरोबर. सो in parallel communication, sorry, all 8 bits transferred at a time. Okay. So we cannot say 8 bits. Clear. Data can be of it can be 16-bit data, or more number of data, or less number of bits can be there in data. But in general form, we have 8 bits of data bus or 8 bits wide our memory. So we refer here as 8 bits. मग जर 8 बिट्स जर मला ॲट अ टाइम पाठवायचे असतील तर ते 8 बिट्स कॅरी करण्यासाठी मला 8 सेपरेट लाईन्स असल्या पाहिजेत माझ्याकडं. बरोबर. मग जर माझ्याकडे सेपरेट 8 लाईन्स जर मला पाहिजे असतील तर माझं रिप्रेझेंटेशन कसं होईल. बरोबर. ट्रान्समीटर, सपोज मी याला शॉर्टकट मध्ये याला सेंडर म्हणतो आणि याला रिसिव्हर म्हणतो. स्क्रीनवरती मी राईट करतोय, सगळ्यांना दिसते व्यवस्थित. हो सर. आणि हे 8 बिट्स सेपरेटली कॅरी करण्यासाठी माझ्याकडे काय असतील, 8 डेटा लाईन्स असतील. बरोबर. झाल्या 1 2 3 4 5 6 7 आणि अजून एक लाईन काढतो मी 8. मग यातली कुठली तरी लाईन असेल LSB आणि दुसरी एक लाईन असेल ती MSB. क्लिअर. म्हणजे आता मला तुम्ही या 2 डायग्राम किंवा आपण हे 2 रिप्रेझेंटेशन्स काढलेले आहेत. ठीक आहे. तर हे 2 रिप्रेझेंटेशन्स, हे पहिलं आणि हे दुसरं, हे 2 रिप्रेझेंटेशन्स पाहून मला सांगा की सिरियल कम्युनिकेशनचे काही ॲडव्हान्टेजेस असतील आणि पॅरलल कम्युनिकेशनचे किंवा पॅरलल डेटा ट्रान्सफरचे काहीतरी ॲडव्हान्टेजेस असतील, आणि
डिसएडव्हान्टेजेस, दोघांचे ऍडव्हान्टेजेस ॲज वेल एज डिसएडव्हान्टेजेस मला सांगा, काय काय असू शकतात ते. फर्स्ट, सिरियल कम्युनिकेशनचे सांगा ऍडव्हान्टेजेस काय असू शकतात, किंवा पॅरल कम्युनिकेशन सांगा. तुम्हाला काय वाटतं ऍडव्हान्टेज काय असेल आणि डिसएडव्हान्टेज काय असतील ते. स्पीड पॅरललचं जास्त असेल. पॅरलचं स्पीड जास्त असेल, का बरं जास्त असेल? कारण डेटा 8 बिट किंवा 8 बिट पेक्षा जास्त डेटा आपण ऍट अ टाइम पास करतोय, म्हणजे टाइम रिक्वायर ऍज कम्पेअर टू सिरियल कम्युनिकेशन कमी असतं, जास्त बर, कमी असतं टाइम रिक्वायर्ड हा कमी असेल पॅरललला. पॅरलला. अजून सिरियल मध्ये का बरं टाइम रिक्वायर्ड जास्त असेल? एकच बिट म्हणजे त्या टाइम पुरतं पास होतंय ना, त्या पर्टिक्युलर टाइम साठी फक्त. हम्म. नंतर बर, मग काय होतंय? ऍट ए टाइम एकच बिट सिरियल कम्युनिकेशन मध्ये किंवा सिरियल ट्रान्सफर मध्ये जात आहे. त्यामुळं जर 8 बिट्स मला जर सेंड करायचे असतील पॅरल कम्युनिकेशन सारखं, तर मला 8 टाइम्स जास्त वेळ लागेल. बरोबर, कारण डिजिटल कम्युनिकेशन मध्ये तुम्हाला माहिती आहे, किंवा डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स मध्ये काय होईल, प्रत्येक बीट प्रत्येक क्लॉक पल्स बरोबर एक एक बीट सेंड केलं जाईल. बरोबर, म्हणजे मला जर 2 बीट सेंड करायचे असतील तर मला 2 क्लॉक पल्स आले पाहिजेत, तर मी 2 बीट सेंड करू शकतो. तशीच मला 8 बीट्स जर सेंड करायचे असतील तर मला काय, मला मायक्रो सिस्टीमला माझ्या 8 क्लॉक सायकल्स किंवा क्लॉक पल्सेस आल्या पाहिजेत, म्हणजे 8 बीट्स सेंड होतील. बरोबर. सो इन सिरियल कम्युनिकेशन system will take 8 clock cycles to transmit or to send 8-bit data over serial line or in serial transfer. Clear? So, as compared to while parallel मध्ये जर पाहिलं तर काय होईल, पॅरलल मध्ये एकच क्लॉक पल्स आल्याबरोबर सर्वच्या सर्व लाईन्स वरून बिट्स ऍट अ टाइम ट्रान्सफर केली जातील. बरोबर, म्हणजे इन पॅरलल कम्युनिकेशन वी विल और पॅरलल कम्युनिकेशन एकच क्लॉक सायकल बरोबर सर्व बीट ट्रान्सफर केली जातील. मीन्स इन पॅरलल कम्युनिकेशन it will take only one clock cycle to transmit or to transfer any number of bits. जर एक बीट ट्रान्सफर करायचं असेल तरी पण एक क्लॉक सायकल लागेल, 8 बीट ट्रान्सफर करायचे असतील तरी 8 बिट्स एकच क्लॉक सायकल लागेल, किंवा अजून 16 बीट जरी ट्रान्सफर करायचे असतील तरी सुद्धा एकच क्लॉक सायकल लागेल. क्लिअर? हो सर. का म्हणून? कारण प्रत्येक बीट कॅरी करण्यासाठी, प्रत्येक बीटची इन्फॉर्मेशन कॅरी करण्यासाठी माझ्याकडे सेपरेट लाईन आहे. त्यामुळं इट विल कन्झ्युम ओनली वन क्लॉक सायकल टू ट्रान्समिट और टू ट्रान्सफर वेदर वन डेटा बीट और एन नंबर ऑफ डेटा बिट्स. जर आपण असं कन्सिडर करत असेल की एन नंबर ऑफ लाईन्स असतील तर. बरोबर, मीन्स ॲज कम्पेअर टू सिरियल कम्युनिकेशन, पॅरलल कम्युनिकेशन इज faster. Okay, then what is disadvantage of parallel communication? What is disadvantage of parallel communication? Hmm? Disadvantage काय पॅरलल कम्युनिकेशनचं? डेटा रिकॉग्नायझेशन म्हणजे काय म्हणतात, डेटा आपण जेव्हा ऍट अ टाइम पाठवणार आहे तेव्हा तो समजताना त्याला प्रॉब्लेम होऊ शकतो का असं? डेटा पाठवणारे समजताना प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे, नाही, काय हरकत नाही. पण मला सांगा, सपोज मला इथून सातारामधून पुण्याला जर पॅरलल कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करायचं आहे तर मला किती लाईन्स लागतील? हो बरोबर, जास्तच नाही. सपोज माझा जर डेटा 8 बिट या फॉर्मॅटमध्ये आहे,
ठीक आहे. आणि पुण्यापासून सातारापासून पुण्यापर्यंत मला हे कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करायचं आहे. तर ॲव्हरेज मला वाटतं काहीतरी 100-110 किलोमीटर आहे सातारा ते पुणे. म्हणजे मला 110 किलोमीटर लेंथ असणाऱ्या 8 वायर्स प्लेस करावे लागतील. बरोबर? हा. 8 वायर्स म्हणण्यापेक्षा वी कॅन से 8 कॅरियर्स आय नीड टू ऑर 8 लाईन्स आय नीड टू इस्टॅब्लिश. लाईन्स ह्या कंडक्टरच असतील, इस्टॅब्लिश बिटवीन माय सेंडर अँड रिसिव्हर. सो इट इज गोइंग टू इन्क्रीज माय कॉस्ट ऑफ सिस्टीम. बरोबर? म्हणजे जर ओव्हर लॉंग डिस्टन्स जर मला पॅरलल कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करायचं असेल तर आपण याचे ॲडव्हान्टेजेस डिसॲडव्हान्टेजेस जस्ट मेन्शन करूया. फॉर एक्झाम्पल पॅरलल कम्युनिकेशन ॲडव्हान्टेज काय? स्पीड जास्त, टाइम रिक्वायरमेंट कमी. फर्स्ट, हाय स्पीड. ओके. हा. देन इकडं डिसॲडव्हान्टेज जर पाहायचं झालं हे असं होतं बस, पटकन सगळे जर जॉईन झालेले असले की मला हे सारखं बदलायला लागत नाही. सो डिसॲडव्हान्टेज काय याचं? इट विल टेक मोर लाईन्स, मोर पॅरलल लाईन्स. बरोबर? हा. सेकंड काय? इट इज गोइंग टू इन्क्रीज टोटल कॉस्ट ऑफ सिस्टीम. आपण हे कोणाचे ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज बघतोय? पॅरलल. पॅरलल कम्युनिकेशनचे. ठीक आहे. सॉरी, त्याचं ॲडव्हान्टेज एक आहे. काय ॲडव्हान्टेज आहे? की त्यामध्ये मला स्पीड खूप हाय मिळते, पण त्या हाय स्पीड बरोबरच माझं जे काही कॉस्ट आहे सिस्टीमची ती टोटल ओव्हरऑल कॉस्ट काय होऊन जाते? वाढून जाते. बरोबर? आता हेच जर आपण कुठला आपला दुसरा टाईप सिरियल कम्युनिकेशनच्या सिरियल कम्युनिकेशनसाठी जर बघितलं आणि डिसॲडव्हान्टेज ऑफ सिरियल कम्युनिकेशन हे जर त्यासाठी जर पाहिलं आपण तर सिरियल कम्युनिकेशनचा ॲडव्हान्टेज काय? इट टेक्स ओनली वन लाईन. ओनली वन लाईन फॉर कम्युनिकेशन. बरोबर? सिन्स इट इज टेकिंग ओनली वन लाईन, the total cost is less. Okay. डिसॲडव्हान्टेज काय म्हणू शकतो याचा आपण? ऑपरेटिंग स्पीड is less as compared to parallel कम्युनिकेशन और पॅरलल ट्रान्सफर. बरोबर? मग मला सांगा, आता ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या की सिरियल कम्युनिकेशन मधला प्रॉब्लेम लक्षात आला आणि पॅरलल कम्युनिकेशन मधला प्रॉब्लेम लक्षात आला किंवा त्यांचा फायदा लक्षात आला. सो जर मी तुम्हाला सांगितलं तर आपल्याला सिरियल पण यूज करायचे आणि पॅरलल पण यूज करायचे, तर तुम्ही कोणती सिस्टीम कधी यूज करणार? सिरियल ट्रान्सफर कधी यूज करू शकता आणि पॅरलल ट्रान्सफर कधी यूज करू शकता? जर लॉंग डिस्टन्स असेल तर आपण सिरियल प्रिफर करू शकतो आणि शॉर्ट डिस्टन्सला आपण parallel करू शकतो. So serial can be preferred over long distance. So serial communication can be used over लॉंग डिस्टन्स. long distance. का म्हणून? Yes, it may take
more time to transfer data, but it is going to reduce total cost of system drastically. Okay, so एक मिनिट. लॉंग डिस्टन्स. पॅरलल कम्युनिकेशन कधी वापरणार? याला म्हणूया आपण युसेज. पॅरलल कम्युनिकेशन कधी वापरणार मग? कमी डिस्टन्स साठी. येस, इट इज युज्ड फॉर शॉर्ट डिस्टन्स. Why? Because as compared to cost in short distance, it is going to give me high speed. बरोबर? म्हणून मी सॉरी ओव्हर सिरियल आय विल प्रिफर पॅरलल कम्युनिकेशन. क्लिअर सर्वांना? सिरियल कम्युनिकेशन आणि पॅरलल कम्युनिकेशन. हो सर. यात काय डाऊट नाही सर. कुठला प्रोसेस कधी यूज करणार हे क्लिअर सर्वांना? हो सर. बरोबर. आता सिरियल कम्युनिकेशन आपण ओव्हर लॉंग डिस्टन्स यूज करायचं असं म्हणतोय ते ठीक आहे, पण जर तुम्ही कम्युनिकेशन मध्ये शिकलेला असाल की जर मला लॉंग डिस्टन्स वरती जर एखादा डेटा पाठवायचा असेल तर तो डेटा ॲज ट्रॅव्हल्स फ्रॉम ट्रान्समिटर टू रिसिव्हिंग गेट, त्याची पॉवर ही काय होत जाते? कमी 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 होत जाते. बरोबर. सो म्हणजे आपल्याला एका ठराविक इंटरव्हल नंतर किंवा ठराविक पॉइंट नंतर सिरियल कम्युनिकेशन जर आपण यूज करत असेल तर काय करावं लागेल? ठराविक इंटरव्हल नंतर आपल्याला काय करावं लागेल? ती पॉवर इन्क्रीज करावं लागेल. बरोबर. मग पॉवर कशी इन्क्रीज कशी करणार पॉवर? तर काय करायचं? सपोज सातारा टू पुणे मी ट्रान्सफर करतोय डेटा, तर ठराविक इंटरव्हलला अशी सिस्टीम बसवायची की ती जी सिस्टीम काय करत असेल? डेटा हा जो काही डेटा लाईन मधून जातोय तो डेटा घेईल, त्याची पॉवर इन्क्रीज करेल आणि तो डेटा परत पुढं पाठवून देईल, ट्रान्सफर करेल. ओके. सो त्याला काय म्हणतात? मोडेम. मोडेम मीन्स मॉड्युलेटर, डिमॉड्युलेटर. is required to कशासाठी लागेल आपल्याला? मेंटेन पॉवर ऑफ डेटा ओव्हर कम्युनिकेशन लाईन. क्लिअर? हॅलो. हो सर. हा ठीक आहे. हे लक्षात आलं मग सर्वांच्या? हो सर. मग आता अजून आपण त्यामध्ये बघू शकतो वेगवेगळे टाइप्स कम्युनिकेशन मध्ये. जर सिरियल कम्युनिकेशन पाहत असेल किंवा पॅरलल कम्युनिकेशन पाहत असेल तर आपण म्हणतोय की क्लॉक मिळाल्यानंतर डेटा बिट हे ट्रान्सफर केलं जातं. बरोबर. मग क्लॉक कधी मिळते त्याच्यावरून पण कम्युनिकेशनचा आपला टाईप होऊ शकतो. बरोबर. मग विथ रिस्पेक्ट टू क्लॉक, जर विथ रेफरन्स टू क्लॉक जर आपण कम्युनिकेशन मध्ये टाईप जर करत असेल सिरियल कम्युनिकेशन साठी, तर त्याचे परत अजून 2 टाइप्स होतील. कुठले कुठले?
कुठले दोन टाइप्स होऊ शकतात? सिंक्रोनस अँड असिंक्रोनस. सांगा मग सिंक्रोनस म्हणजे काय आणि असिंक्रोनस म्हणजे काय? सिंक्रोनस कशाला म्हणायचं आणि असिंक्रोनस कशाला म्हणायचं? सांगा सिंक्रोनस कशाला म्हणायचं आणि दुसरा टाईप काय? सांगा मग सिंक्रोनस आणि असिंक्रोनस. हॅलो, आठवत नाही सर. आठवत नाहीये? अरे काउंटर वगैरे बघितलं असेल की सिंक्रोनस काउंटर, असिंक्रोनस काउंटर, का नाही आठवत? हा, नाही सर. बघितलंय सर पण आठवण. बर. सिंक्रोनस मध्ये काय होतं? आता तुम्ही सिंक्रोनस वर्ड यूज करता तुमच्या डे टू डे लाईफ मध्ये कशासाठी? तुम्ही सांगता यांचं दोघांचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे, बरोबर? असं काहीतरी सांगता, ह्या दोघांचं चांगलं जमतं, त्या दोघांचं जमत नाही. तसं ज्यावेळी डेटा ट्रान्सफर होत असताना विथ रिस्पेक्ट टू क्लॉक डेटा ट्रान्समिशन होईल, त्याला म्हणायचं सिंक्रोनस. ठीक आहे, म्हणजे डेटा अँड क्लॉक बोथ आर ट्रिगरिंग ॲट अ सेम टाइम. ठीक आहे, इन सिंक्रोनस कम्युनिकेशन डेटा इज चेंजिंग with clock status or clock transition. काउंटर आठवलं तुम्हाला? काउंटर, हॅलो, काउंटर मध्ये काय व्हायचं? तुम्ही क्लॉक अशी काढायचा, बरोबर? व्यवस्थित, आणि ॲरो दाखवायचा असा फॉलिंग एजला. का? म्हणून तर हो ॲरोला बरोबर तुमचा डेटा काय होणार होता? चेंज होणार होता, बरोबर? आता ही क्लॉक छोटी झाली त्यामुळे हे असं दिसतंय, बरोबर? म्हणजे एज नाही, क्लॉकच्या ट्रान्झिशन बरोबर आपला डेटा चेंज होतोय. मीन्स वी आर इन सिंक्रोनस और अवर डेटा इज इन सिंक्रोनस विथ क्लॉक, बरोबर? मग असिंक्रोनस मध्ये काय असेल? डेटा इज चेंजिंग regardless of क्लॉक स्टेटस, बरोबर? म्हणजे आपण त्याला काय म्हणणार? असिंक्रोनस कम्युनिकेशन, बरोबर? बा डिफरन्स लक्षात आला का सिंक्रोनस आणि असिंक्रोनस मधला? सिंक्रोनस मध्ये काय असेल? डेटा जो काही आहे तो डेटा क्लॉक बरोबर किंवा क्लॉकच्या ट्रान्झिशन बरोबर चेंज होत असेल. चेंज होत आहे म्हणजेच काय? तर आपण लास्ट सिरियल कम्युनिकेशन मध्ये, सॉरी, सिरियल आणि पॅरलल याच्यामध्ये एक्झाम्पल पाहिलं. सिरियल मध्ये काय होतं? 8 बिट्स जे काही आहेत ते 8 बिट्स 1 बीट बाय 1 बीट असे ट्रान्सफर केले जातात. मग 1 बीट झालं, फॉर एक्झाम्पल हाच 101 असा काहीतरी डेटा आहे. म्हणजे आता 1 लाईन वरती सेंड केल्यानंतर कधी 0 सेंड करायचे? तर ज्यावेळी पुढची क्लॉक येईल त्यावेळी 0 सेंड होतील. म्हणजे सपोज जर मी क्लॉक ड्रॉ केली आता इथं, आणि हा माझा मायक्रो कंट्रोलर किंवा ही माझी सिस्टीम आहे, तर याच्यावरून 1 कधी येईल? ज्यावेळी क्लॉकचं ट्रान्झिशन हे असेल त्यावेळी, म्हणजे त्यावेळी डेटा 1 होईल. पुढचा डेटा 0 कधी येईल? ज्यावेळी माझी क्लॉक पुढचंच ट्रान्झिशन क्लॉकने दिलेलं असेल त्यावेळी पुढचा डेटा 0 येईल, बरोबर? परत नंतर कधी येईल? ज्यावेळी पुढचं क्लॉकचं ट्रान्झिशन असेल त्यावेळी पुढचा माझा 1 येईल. असा क्लॉकच्या
बरोबर डेटा चेंज होत असेल. असिंक्रोनस मध्ये ते क्लॉकचा संबंधच नाही. काय क्लॉकचं स्टेटस काही असू द्या, हा कधीही डेटा चेंज होतोय किंवा कधीही चेंज होऊ शकतो. हे झालं क्लॉकशी रिस्पेक्टिव्ह. अजून एक दुसरा सिंक्रोनस आणि असिंक्रोनसचा फायदा किंवा कॅरेक्टरिस्टिक काय सांगता येईल. सिंक्रोनस मध्ये जस्ट आय विल इरेज दिस. Synchronous systems are used for block of transfer. म्हणजे जर ब्लॉक ऑफ डेटा तुम्हाला जर ट्रान्सफर करायचा असेल तर तुम्ही काय म्हणू शकता, काय यूज करू शकता, सिंक्रोनस कम्युनिकेशन. व्हाईल असिंक्रोनस मध्ये बाईट ऑफ ट्रान्सफर, बाईट्स ऍट ए टाइम. तसं बघायला गेलं तर ऍट ए टाइम आपण बीट बाय बीटच कम्युनिकेशन करत असतो. तुम्ही म्हणाल इथं मग ब्लॉक कसा ट्रान्सफर केला, ब्लॉक का एकदमच उचलून टाकला का, नाही. एक ब्लॉक ट्रान्सफर करायला सुरुवात केल्यानंतर तो ब्लॉक संपेपर्यंत सगळे बीट्स त्यातले काय होत राहतील, सेंड होत राहतील, मध्ये आधी थांबणार नाही. मात्र असिंक्रोनस मध्ये काय तर एका बाईट मधले बीट्स ट्रान्सफर केल्यानंतर सिस्टीम थांबेल आणि मग दुसरी बाईट ट्रान्सफर करायला सुरुवात होईल. डिफरन्स लक्षात आला ब्लॉक ट्रान्सफर आणि बाईट ट्रान्सफर मधला. हॅलो. हो सर. हे खूप स्मॉल डिफरन्स आहे ऍक्च्युली. ऍट ए टाइम असं म्हणतोय जरी शब्द यूज करत असलो दोन्हीमध्ये मी, तरी सिरियल ऍक्च्युअल डेटा बीट ज्यावेळी ट्रान्सफर होणार आहे त्यावेळी ऍक्च्युअल डेटा बीट हे कसं ट्रान्सफर होणार आहे, सिंगल बीट बाय बीटच, बरोबर. पण म्हणजे फॉर एक्झाम्पल सपोज तुम्ही पेनड्राईव्ह मधून एखादा डेटा कॉपी करून घेताय, ठीक आहे. तर ब्लॉक ऑफ डेटा कशाला म्हणायचं, सपोज एखादा पेनड्राईव्ह मध्ये तुम्ही फोल्डर तयार केलाय, काहीतरी नाव देते त्याला इलेक्ट्रॉनिक्स, आणि त्या इलेक्ट्रॉनिक्स फोल्डरमध्ये अजून 3-4 फोल्डर केलेत, बीएससी फर्स्ट, बीएससी सेकंड, बीएससी 3. त्यामध्ये अजून फोल्डर केलेत सेमिस्टर 1, सेमिस्टर 2, बीएससी सेकंड मध्ये आहे सेमिस्टर 3, सेमिस्टर 4, थर्ड इयर मध्ये आहे सेमिस्टर 5, सेमिस्टर 6, असे फोल्डर तुम्ही तयार केलेत. ब्लॉक ऑफ डेटा म्हणजे काय तर तुम्ही कंप्लीट इलेक्ट्रॉनिक्स हा फोल्डर ट्रान्समिट करताय. दिस इज नथिंग बट ब्लॉक ट्रान्सफर. ऍट ए टाइम सगळा फोल्डर तुम्ही ट्रान्समिट केला, बरोबर. हा, आता तो फोल्डर उचलून ट्रान्समिटिंग सेक्शनला ठेवला, विदिन अ सेकंड ट्रान्समिट होईल का, तुम्ही कॉपी करताना पहा तुमच्या समोर स्टेटस बार येतो, हिरवी पट्टी येते, ती प्रोग्रेस बार येतो, बरोबर. हळूहळू कम्युनिकेशन होते, पण ट्रान्समिशन एक ब्लॉक ट्रान्समिशन करायला सुरुवात केलेली असते. आणि इकडं असिंक्रोनस मध्ये आपण म्हणतो की बाईट ऍट ए टाइम ट्रान्सफर केली जाईल. म्हणजेच काय तर तो जो इलेक्ट्रॉनिक्स मध्ये सेमिस्टर 5 नावाची तुमची जी काही फाईल आहे, त्या सेमिस्टर 5 फाईलमध्ये जे काही तुम्ही सेव्ह केलेले आहेत 10 बाईट्स, त्यातली एक बाईट उचलून ट्रान्समिशन सुरुवात केली जाईल. ते संपल्यानंतर पुढची येऊन बाईट उचलली जाईल आणि ती ट्रान्समिटिंग सेक्शनला दिली जाईल. ती संपल्यानंतर अजून तिसरी बाईट उचलली जाईल आणि ती ट्रान्समिटिंग सेक्शनला दिली जाईल. असं बाईट बाय बाईट ट्रान्समिशन केलं जाईल. क्लिअर तुम्हाला सिंक्रोनस आणि असिंक्रोनस. आता याच्यावरूनच हे जे मी आता तुम्हाला सांगितलं की एक बाईट उचलली जाईल आणि ट्रान्समिट केली जाईल, दुसरी बाईट उचलली जाईल, ट्रान्समिट केली जाईल, हे कसं केलं जातं किंवा हे कोण करतं, तर त्यासाठी काही डेडिकेटेड हार्डवेअर्स आहेत, ठीक आहे. कारण सॉफ्टवेअर त्यासाठी प्रोग्राम करणं खूप कॉम्प्लेक्स होतं, म्हणून डेडिकेटेड हार्डवेअर चिप्स आहेत. ह्या चिप्स काय करतात, हे सगळं काम जे काय आपण जे आता बोललो, डिस्कस केलं की ब्लॉक बाय ब्लॉक करायचं का बाईट बाय बाईट करायचं, हे ते डिसाईड करतात. आणि ह्या चिप्स डेडिकेटेड काम करतात. डेडिकेटेड म्हणजे त्यांना तेवढंच काम माहिती आहे. जसं 7 अँड गेट असेल तर अँड गेट हे अँडिंगच काम करेल, ते ऑरचं कधी काम करेल का, नाही, बरोबर. तसे ह्या चिप्स असतात आणि त्या काही चिप्स वेगवेगळे मॅन्युफॅक्चरर्स बनवतात आणि त्यांच्या ऍप्लिकेशन नुसार त्या चिप्सला नाव दिलेलं असेल. तर इकडे घेतो युआर्ट. पहिला जो टाईप आहे चिप्सचा तो आहे युआर्ट. युआर्ट म्हणजे काय तर युनिव्हर्सल, नोट करून ठेवा, असिंक्रोनस
रिसिव्हर ट्रान्समीटर. ओके. आणि दुसरा जो चिपचा टाईप आहे तो आहे युसार्ट. युनिव्हर्सल, स्पेलिंग मिस्टेक झाली तर समजून घ्या, युनिव्हर्सल सिंक्रोनस असिंक्रोनस रिसिव्हर ट्रान्समीटर. ठीक आहे. आता याचा अर्थ काय काय समजते तुम्हाला याच्यावरून? हॅलो, हा सर. याच्यावरून काय समजते तुम्हाला? युआर्ट आणि युसार्ट काय करत असतील किंवा त्यांचं फंक्शनिंग रोल काय असेल, काय करत असतील या चिप्स? तुम्ही युनिव्हर्सल रिमोट असा शब्द ऐकलाय कधी? हॅलो, नाही? अरे जो डीटीएच ला पण चालेल, जो टीव्हीला पण चालेल, सर्व टीव्हीला चालेल, डीटीएच ला, त्या तसले रिमोट त्याला युनिव्हर्सल रिमोट म्हणतात. बरोबर. युनिव्हर्सल म्हणजे काय? ह्या युनिव्हर्स मध्ये जिकडं कुठं काही आहे तिकडं. बरोबर. आपला पेन ड्राईव्ह युनिव्हर्सल आहे का नाही? कनेक्टिव्हिटी युनिव्हर्सल आहे का नाही? कोणत्याही पीसीला जोडला तरी काम करतो. भारतातल्या जोडला, माझ्या जोडला, तुमच्या जोडला, मोबाईलला जोडला, इकडे जोडला, तिकडे जोडला, कुठेही जोडा, काम करतो का नाही? म्हणजे तो युनिव्हर्सली, त्यामध्ये जो कम्युनिकेशन सिस्टीम आहे ती युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड आहे. आता इथं आपण काय सांगतो? युनिव्हर्सल असिंक्रोनस रिसिव्हर ट्रान्समीटर. म्हणजेच काय? युआर्ट मधल्या जे काही कम्युनिकेशन सिस्टीम आहे ती युनिव्हर्सली असिंक्रोनस वेनं काम करेल. मग ती रिसिव्हिंगचं पण काम करेल आणि ट्रान्समिटिंगचं पण काम करेल. म्हणजे बघा, एक एक्झाम्पल लक्षात घ्या. आता आपला मोबाईल फोनचं एक्झाम्पल घेतलं आपण. मोबाईल फोनचं जर एक्झाम्पल घेतलं तर मोबाईल फोन युनिव्हर्सल आहे का? आहे. त्यामध्ये आयडियाचं सिम चालेल, जिओचं सिम चालेल, एअरटेलचं सिम चालेल, अजून तुम्हाला कुठलं वाटेल ते सिम चालेल. अमेरिकेत घेऊन गेला हाच मोबाईल आणि तिथलं सिम टाकलं तर तिथलं सिम चालेल. बरोबर. युनिव्हर्सल आहे का नाही? आता यामध्ये जे कम्युनिकेशन आपण सिस्टीम म्हणूया, आता एक्झॅक्ट त्याला नाव आहे, आता ते नाव मी पुढे घेतो. आता जस्ट आपण म्हणूया कम्युनिकेशन सिस्टीम. यातली जी काही कम्युनिकेशन सिस्टीम आहे, तुम्ही जर ऐकलं असेल तर त्याला म्हणतात जीएसएम. बरोबर. आणि जर सिंगल फक्त जर एकाच कंपनीचं सिम चालत असेल तर त्याला म्हणतात सीडीएमए. ठीक आहे. पण जसं मोबाईल कोणताही तुमचा युनिव्हर्सल आहे, कोणतंही सिम चालेल, बरोबर, तसंच युआर्ट हा जो काही टाईप आहे तो युनिव्हर्सल आहे. आणि युनिव्हर्सल कशासाठी आहे? तो फक्त आणि फक्त असिंक्रोनस टाईपचे कम्युनिकेशन मध्ये काय येणार? डेटा ट्रान्समिशन पण येणार, ऍज वेल एज डेटा रिसेप्शन सुद्धा येणार. बरोबर. म्हणजे तुमचा मोबाईल समजा युएस मध्ये घेऊन गेलात तुम्ही, तर तुमच्या मोबाईलवरती फक्त तिकडून बोलणाऱ्याचाच आवाज येतो. तुमचा मोबाईल परत तिकडे रिसिव्हरला जात नाही, असं होतं का? बरोबर. युनिव्हर्सल आहे, तो ट्रान्समीटर म्हणून पण काम करेल, ऍज वेल एज रिसिव्हर म्हणून सुद्धा काम करेल. बरोबर. तसाच दुसरा एक टाईप आहे. तो दुसरा टाईप कोणता? युसार्ट. युसार्ट मीन्स युनिव्हर्सल सिंक्रोनस ऍज वेल एज असिंक्रोनस रिसिव्हर ट्रान्समीटर. म्हणजे हा जो आहे तो ऍक्च्युअल युनिव्हर्सल म्हणलं तरी चालेल, कारण हा युनिव्हर्सल आहे ऑब्व्हियसली, पण हा सिंक्रोनस कम्युनिकेशन सुद्धा इस्टॅब्लिश करून देईल, ऍज वेल एज असिंक्रोनस कम्युनिकेशन सुद्धा इस्टॅब्लिश करून देईल. तो डेटा रिसिव्ह सुद्धा करायचं काम करू शकतो आणि डेटा ट्रान्समिट करायचं सुद्धा काम करू शकतो. बरोबर. सपोज जर डेटा पाठवणारं डिव्हाइस हे जर सिंक्रोनस मोडवरती काम करत आहे आणि रिसिव्हिंग करणारं जर सिंक्रोनस मोडवरती काम करत आहे, तरीही दोघांमध्ये कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करण्याचं काम युआर्ट करेल. पण युआर्ट मध्ये मात्र असं होणार नाही. कारण जर डेटा पाठवणारा डिव्हाइस जर सिंक्रोनस मोडवरती असेल आणि रिसिव्ह करणारं जर असिंक्रोनस मोडवरती असेल तर हे कम्युनिकेशन होणार नाही. बरोबर का? सिंक्रोनस म्हणजे काय? तर त्याला एक रेफरन्स काहीतरी माहिती आहे. रेफरन्स काय माहिती आहे? क्लॉकचं स्टेटस.
ठीक आहे, तो क्लॉकच्या स्टेटसनुसार काम करेल. त्याला जर त्या स्टेटसनुसार डेटा आला नाही तर तो तसं काम करू शकतो का? नाही करू शकत. मधले आदले जे डेटा बिट्स आहेत ते लॉस्ट होऊन जातील. लक्षात आलं? सिरियल कम्युनिकेशन मेथडचे दोन टाइप्स, सिंक्रोनस अँड असिंक्रोनस. आणि हे सिंक्रोनस आणि असिंक्रोनस ऍक्च्युअल सिस्टीम मध्ये किंवा आपल्याला हार्डवेअर मध्ये इम्प्लिमेंट करण्यासाठी आपल्याकडं दोन सॉफ्टवेअर मध्येही करू शकतो, पण सॉफ्टवेअर मेकिंग सॉफ्टवेअर इज अ टीडीएस टास्क. ओके, सो वी हॅव डिझाईन हार्डवेअर्स चिप्स और इंटिग्रेटेड सर्किट चिप्स फॉर सिरियल कम्युनिकेशन पर्पज. मग सिरियल कम्युनिकेशन मध्ये असिंक्रोनस वेच सुद्धा असेल किंवा सिंक्रोनस वेच सुद्धा असेल. असिंक्रोनस फक्त असेल तर त्याला काय नाव दिलेलं आहे? युनिव्हर्सल असिंक्रोनस रिसिव्हर ट्रान्समीटर. मी जे डेटा ट्रान्समिशनचा जो काही इथं प्रोग्राम लिहिलेला असेल तो मी ऑल ओव्हर दी ग्लोब कुठेही गेलो, कुठल्याही डिव्हाइसला कनेक्ट केलं तरी तो तिथं चालणारच. क्लिअर? त्याला म्हणायचं युनिव्हर्सल. बरोबर? नाहीतर मी सिस्टीम लिहिली आहे आणि माझ्याच सिस्टीमवरती चालतोय, दुसऱ्या कोणाला जोडलं तर ते चालत नाही. हे युनिव्हर्सल होत नाही. बरोबर? युसार्ट म्हणजे काय? युनिव्हर्सल सिंक्रोनस कम्युनिकेशन पण असेल ॲज वेल ॲज असिंक्रोनस कम्युनिकेशन सुद्धा इस्टॅब्लिश होत असेल. क्लिअर सर्वांना? हो सर. बरोबर? आता नेक्स्ट ऍक्च्युली थोडंसं माझं हा पॉइंट राहिला. ज्यावेळी ऍक्च्युअल आपण सिरियल कम्युनिकेशन इम्प्लिमेंट करूयात किंवा करणार आहोत, आपल्याला किती वेळ राहिलाय? अजून आहेत 10 मिनिटं आहेत, 5-10 मिनिटं आहेत. ऍक्च्युअल आपण सिरियल कम्युनिकेशन इम्प्लिमेंट करू त्यावेळी काय एक वेज असतील कम्युनिकेशनचे. बरोबर? फॉर एक्झाम्पल सपोज माझा एक, आपण हे डायग्राम पाहिले आपण, हा आहे सेंडर आणि हा आहे रिसिव्हर. बरोबर? थ्रू आउट द लाईफ किंवा कम्प्लीट लाईफ टाईम मध्ये हा सेंडर सेंडरच काम करत असेल आणि हा रिसिव्हर रिसिव्हरच काम करत असेल. बघा, थ्रू आउट लाईफ याला जर सेंडर मी केलेला असेल तर हा सेंडिंगच करत असेल, हा रिसिव्हर केलेला असेल तर हा रिसिव्हिंगच काम करत असेल, तर याला काय म्हणायचं? सिम्प्लेक्स मोड ऑफ कम्युनिकेशन और सिम्प्लेक्स कम्युनिकेशन. सिम्प्लेक्स असं का म्हणायचं? बिकॉज इट इज प्युअर और सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ कम्युनिकेशन. मी बघा नुसते 2 ब्लॉक काढले, एक एरो काढला, झालं कम्युनिकेशन तयार झालं. ह्या फॉर्मचं कम्युनिकेशन कुठं होतं सांगा बरं? एक्झाम्पल देता येईल तुम्हाला सिम्प्लेक्स कम्युनिकेशनचं एखादं? जिथं ट्रान्समीटर इज ऑलवेज ट्रान्समिटिंग, ओके, अँड रिसिव्हर विल बी ऑलवेज रिसिव्हिंग मोड. असं कुठलं तुम्हाला एक्झाम्पल देता येईल सिम्प्लेक्सचं? एक्झाम्पल सांगता येईल का? हॅलो, आवाज येतोय का? हो सर. मग याला एक्झाम्पल देता येईल का तुम्हाला? की जिथं सेंड करणारा किंवा सेंडर असेल तो नेहमी सेंड करत असेल आणि घेणारा असेल तो नेहमी रिसिव्ह करत असेल. तुमच्या घरातले टेलिव्हिजन, घरातले टेलिव्हिजन जिकडून कुठून डेटा प्रोग्राम, तो काय टेलिव्हिजन प्रोग्राम आहे तो ट्रान्समिट होतोय, तो कंटिन्युअसली ट्रान्समिटच होत असेल. बरोबर? आणि तुमचा टेलिव्हिजन हा रिसिव्हच करत असेल. का कधी टेलिव्हिजन तुमची इच्छा झाली की तुमचा टेलिव्हिजन पण प्रोग्राम ट्रान्समिट करतो? नाही. बरोबर? सिम्प्लेक्स कम्युनिकेशनचं एक्झाम्पल तुमच्या लक्षात आलं? इन सिम्प्लेक्स कम्युनिकेशन, transmitter will be always transmitting
information and receiver will be always receiving information. Their role is not going to change at any cost. क्लिअर? त्यांचा रोल कधीही चेंज होणार नाही. ठीक आहे. दुसरा जो टाईप आहे कम्युनिकेशनचा, दुसरा टाईप आहे तो काय आहे? नाही, डुप्लेक्स. डुप्लेक्स. मग तो कसा डुप्लेक्स आपण म्हणतोय? जर सपोज हा जो काही सेंडर आहे, एकच मिनिट, हा सेंडर कधी कधी डेटा सेंड करतोय, बरोबर, त्यावेळी पुढचा रिसीव्ह करणारा रिसीव्ह करतोय. पण जर रिसिव्हरला कधी सेंड करायचा असेल डेटा, तर तो डेटा सेंड पण करू शकतो आणि सेंडर रिसीव्ह सुद्धा करू शकतो. त्याला आपण वेगळं नाव देऊया काहीतरी. काय नाव देता? मी याला म्हणतो ए डिव्हाइस आणि याला म्हणतो बी डिव्हाइस. ठीक आहे. सपोज ए डिव्हाइसला ज्यावेळी वाटतंय मला काहीतरी डेटा सेंड करायचा आहे, ठीक आहे, त्यावेळी ते ए डिव्हाइस डेटा सेंड करते. ठीक आहे. आणि त्यावेळी बी डिव्हाइस रिसीव्ह करते. ठीक आहे. नंतर बी डिव्हाइसला वाटलं आता मला सेंड करायचा आहे डेटा, तर बी डिव्हाइस सेंड करते आणि ए डिव्हाइस रिसीव्ह करते. पण पहा, ज्यावेळी ए डिव्हाइस ऍज अ सेंडरचा रोल मध्ये आहे, त्यावेळी बी डिव्हाइस हे कंपल्सरी रिसिव्हिंगच्या रोलमध्ये आहे. बरोबर. बी डिव्हाइस ज्यावेळी सेंडरच्या रोलमध्ये असेल, त्यावेळी ए डिव्हाइस हे कंपल्सरी रिसिव्हिंग मोडमध्ये आहे. ठीक आहे. दोन्हीही डिव्हाइसेस ऍट ए टाइम ट्रान्समिट ऍज वेल एज रिसिव्हिंग करत नाहीत. जर तुम्ही ह्या डायग्रामकडे नीट लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल की जरी याचे दोन ब्लॉक जरी असले तरी ऍक्च्युअली डेटा कॅरी करणारी लाईन काय आपल्याकडं एकच. बरोबर. किंवा आपण याला चॅनल म्हणूया, कम्युनिकेशन चॅनल ऑर मीडिया. जो काही मीडिया आहे तो मीडिया काय एकच आहे. म्हणजे ह्याच्यावरून आयदर डेटा जाणार तरी आहे किंवा येणार तरी आहे. जाणारा आणि येणारा डेटा एकाच वेळी त्या मीडियावरून जाऊ शकत नाही, कारण एकच लिंक आहे. बरोबर. म्हणजे फॉर एक्झाम्पल असं अज्युम करा, आपण जर खेडेगावात गेलो तर छोटा रस्ता असतो एकदम, बरोबर, आणि त्याच्यावर ऍट ए टाइम जाणारं तरी वाहन जाऊ शकतं किंवा येणारं तरी वाहन येऊ शकतं. बरोबर. जर मध्ये आधी दुसरं वाहन असेल तर त्याला रोडच्या साईडला किंवा जागा असेल तिथं कुठेतरी जाऊन थांबावं लागतं. म्हणजे असं जे कम्युनिकेशनचा प्रोटोकॉल आहे याला काय म्हणायचं? हे डबल कम्युनिकेशन करते का टू वे कम्युनिकेशन? येस, इट इज कंटिन्युअसली इट इज अ वे ऑफ कम्युनिकेशन, किंवा हे बोथ वे कम्युनिकेशन करत आहे, पण ऍट ए टाइम एकाच वेनी काम करते. म्हणून याला बोथ वेनी काम करते म्हणून याला म्हणतात डुप्लेक्स. बरोबर. कारण हे सेंडिंगचं सुद्धा काम यामध्ये होतंय ऍज वेल एज रिसिव्हिंगचं पण काम होतंय, पण ऍट ए टाइम होत नाहीये. बरोबर. म्हणून या प्रकारला डुप्लेक्स न म्हणता हाफ डुप्लेक्स म्हणलं जाते, कारण हे अर्धवट काम करते. पहिल्यांदा ट्रान्समिटिंग करत असेल तर तेवढंच करते, रिसिव्हिंग त्याच वेळी करत नाही. रिसिव्हिंग करत असेल तर रिसिव्हिंगच करते, त्याच वेळी त्याला काय बोलायचं असलं तर ते बोलत नाही. ते पुढच्याला पूर्णपणे बोलून झाल्यानंतर किंवा पुढच्याचा पूर्णपणे डेटा ट्रान्समिट झाल्यानंतर, पुढचा थांबल्यानंतर मग हे चालू करते. बरोबर. म्हणून याला काय म्हणतात? हाफ डुप्लेक्स. हाफ डुप्लेक्सचं एक्झाम्पल सांगता येईल का? हाफ डुप्लेक्सचं एक्झाम्पल सांगता येईल का तुम्हाला? हाफ डुप्लेक्सचं एक्झाम्पल आहे वॉकी टॉकी. आता हे कुठं असतं वॉकी टॉकी? आपण जसं मिलिटरी
हा, तुम्ही जर हे बघितलेले असतील काही मूव्हीज, पोलीस. तर त्यामध्ये पोलीस यूज करताना पाहिलेले असतील. हो. बरोबर. त्यामध्ये काय होईल, ज्यावेळी ते ट्रान्समिटिंगचं बटन प्रेस करतात आणि बोलतात, त्यावेळी ते स्वतःच बोलतात. पुढचा बोलू शकत नाही, किंवा ते पुढचा जरी बोलत असेल तरी तो सिग्नल याच्यापर्यंत पोहोचला जात नाही. म्हणून त्यावेळी ते बोलतात बघा, जे काय बोलून झालं की ओव्हर बोलतात, ओव्हर शेवटी सांगतात. ओव्हर याचा अर्थ काय, माझं बोलून झालेलं आहे, आता तू बोल तिकडून. म्हणजे पुढच्या ऐकणाऱ्याला पण कळतं, ओव्हर ऐकल्याशिवाय त्याचं बोलायचं संपलेलं नाही. नाही. म्हणजे आपण मध्येच बोललं तरी काही उपयोग नाही. बरोबर. सो ए टिपिकल एक्झाम्पल ऑफ हाफ डुप्लेक्स कम्युनिकेशन इज वॉकी टॉकी. आणि लास्ट थर्ड टाईप आहे कम्युनिकेशनचा, ज्यामध्ये ए कॅन वर्क ॲज सेंडर or A can work as receiver. Same, B can work as a receiver as well as B can work as sender. So, and both can communicate simultaneously. म्हणजे ए ज्यावेळी सेंडिंगचं काम करत असेल त्याच वेळी रिसिव्हिंगचं सुद्धा काम करू शकतो. बरोबर. सो सिन्स इट इज having both way of communication and both ways at a time, that's why it is called as full duplex communication. आता मला सांगा फुल डुप्लेक्सची एक्झाम्पल. मोबाईल. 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 अजून लिहितो मी मोबाईल. मोबाईल फोन किंवा रेग्युलर फोन आपला. बरोबर. अजून कुठलं एक्झाम्पल सांगता येईल का तुम्हाला फुल डुप्लेक्सचं? बरं मला सांगा, आता जे आपण हे आता आपला क्लास चाललाय, हा कुठल्या टाईपचा क्लास चाललाय? फुल डुप्लेक्स. सॉरी, यामध्ये कम्युनिकेशन जर रेफर केलं जात आहे, हे कुठल्या टाईपचं आहे? फुल डुप्लेक्स. फुल डुप्लेक्स. का बरं फुल डुप्लेक्स? आपण तुम्ही पण बोलताय, आम्ही पण बोलताय. मग ते हाफ डुप्लेक्स का बरं नाही? दोन्हीकडून आम्हाला थांबावं लागत नाही ना. येस, वी कॅन टॉक ॲज वेल ॲज लिसन सायमल्टेनियसली. मी ज्यावेळी बोलतोय त्याच वेळी तुम्ही बोललेलं सुद्धा मी ऐकू शकतो. बरोबर. हा, आता ही गोष्ट वेगळी की मी बोलत असताना तुम्ही थांबताय किंवा तुम्ही बोलत असताना मी थांबतोय, हा भाग सोडून द्या, हे आपल्या अंडरस्टँडिंगने करतोय. पण आपली सिस्टीम मात्र आपल्याला अलाउ करते की दोघांनी ऍट ए टाइम जरी बोललो आपण सगळे, तरीही सगळ्यांना ऐकू जाऊ शकतं. बरोबर. लक्षात आलं? हो. काय काय पाहिलं आपण आज? फर्स्ट, इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन. ऍक्च्युली आपण सिरियल कम्युनिकेशन 805 मधलं सुरुवात केली आणि त्यामध्ये पॅरलल आणि सिरियल दोन मेथड्स पाहिल्या. पॅरलल आणि सिरियलचं ऍडव्हान्टेज ॲज वेल एज डिसएडव्हान्टेज पाहिलं. देन पॅरलल आणि सिरियल कम्युनिकेशनचा यूज कुठं कुठं होईल तो आपण पाहिला. देन सिरियल कम्युनिकेशनचा यूज करत असताना मध्येच आपल्याला पॉवर इन्क्रीज करण्याची सुद्धा गरज भासेल. मग ही पॉवर कशी इन्क्रीज करू शकतो हे पण आपण एक एक्झाम्पल पाहिलं. देन सिरियल कम्युनिकेशन मधले दोन टाइप्स पाहिले, सिंक्रोनस अँड असिंक्रोनस. आणि सिंक्रोनस आणि असिंक्रोनस सिस्टीम इस्टॅब्लिश करण्यासाठी जे हार्डवेअर्स कुठले कुठले आपल्याला युजफुल होऊ शकतात ते दोन हार्डवेअर्स टाईप बघितले. आयसी चिप्स बघितल्या. या दोन चिप्स खूप महत्वाच्या आहेत. आता याचाच यूज करून आपण मायक्रो कंट्रोलरमध्ये सिरियल कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करणार आहोत. देन सिरियल कम्युनिकेशनचे टाईप पाहिले की ऍट ए टाइम कम्युनिकेट कोण कोण कसं कसं करतंय, त्यावरून सिरियल कम्युनिकेशनचे टाईप्स पाहिले. ठीक आहे. काय डाऊट यामध्ये? नक्की. ठीक आहे. आजच्यासाठी आज थांबूया. उद्याच्या लेक्चरला आपण नेक्स्ट पॉईंट पाहूयात. ओके. थँक्यू सर. ओके, थँक्यू.
हॅलो, शुभम येते का? गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग सर. हा गुड मॉर्निंग. हा गुड मॉर्निंग. आपण चालू करूया आता. हो सर. ओपन करा जरा तुमचं थोडस हे जे आहेत ना चेहरे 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 दिसू द्या ना. हे करा तुमचं जरा व्हिडिओ ओपन जरा हे करा की. हॅलो, हॅलो. बघितलं माझ्याकडनं. आता मी जरा पिरियड मध्ये मी जरा थोडंसं पिरियड झाले करतो. ऑनलाईन जरा पिरियड चालू आहे माझा. मी तुम्हाला करतो ह्याच्यावर करतो तुम्हाला. त्याला कॉम्प्युटरला देतो बरं का. BCS ला नाही होणार, पण कॉम्प्युटरला देऊ आपण कुठं. BCS ला ते झालंय त्यांचं 800 माझ्याकडे नाही ते. कॉम्प्युटरला देऊ. BSc कॉम्प्युटरला म्हटलं ते ना, तुमचं नाव सांगितल्यानंतर म्हटलं, कारण त्याला सुद्धा 700 अर्ज आहेत. त्याला सुद्धा 700 अर्ज आहेत BSc कॉम्प्युटरला सुद्धा. तिथं सुद्धा ते आज उद्या 2 दिवस घेतलं तर होईल, कारण त्या जागा भरल्या त्याच्याबरोबर. हॅलो, हा करा, ओपन करा. ओपन युअर व्हिडिओज. शुभम चला ओपन करू द्या. मला कोण कोण पाहू द्या पटकन 1-5 मिनिटं. अँड देन जस्ट जॉईन टू द दिस वन. सोळाच्या तर का 9च राहिले का? दिसतो का? मी दिसतोय का शुभम तुला का नाही? हो सर. तेच म्हटलं दिसतो का नाही म्हटलं. ओके, आता थोडस आपण याच्याकडे जाऊया की जस्ट वी आर हॅव्हिंग 2 or 3 announcement is there. The first announcement is we are going to say elect or we have to select, either elect or select the one of the parents from your sides. एक तुमच्या बाजूने एक आपलं पेरेंट हे करायचं आहे बरं का शुभम. आणि त्याच्यामध्ये तुमचं त्या पेरेंटचं नाव, त्याचा ईमेल ॲड्रेस, त्याच्यानंतर त्याचा फोन नंबर आणि हे आपल्याला द्यायचं आहे. तर कोणाचे पालक इच्छुक आहेत की जे थोडंसं मधनातनं कॉन्टॅक्ट करतील, हे करतील, तर हे इमिजिएटली व्हॉट्सअपला नेम ऑफ द स्टुडंट, नेम ऑफ द पेरेंट, त्याचा फोन नंबर, ईमेल ॲड्रेस किंवा अजून दुसऱ्या गोष्टी असतील ते आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन या गोष्टी थोडंसं आम्हाला हवं आहे. त्याच्यामधनं कुणाचे पालक तयार आहेत? आता शक्यतो आपण ऑनलाईन मोडलाच आपण काम करणार आहोत. काय करणार आहोत की बाबा ते पेरेंट, दॅट विल बी द पेरेंट रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॉम युअर क्लास. काय थोडंसं दे विल डिस्कस विथ डिपार्टमेंट, दे डिस्कस विथ प्रिन्सिपल, किंवा काय गोष्टी अशा असतील तर अडचणी असतील तुमच्या, तर थोडंसं इंटरॅक्शनसाठी किंवा असं एक आपण या वर्षी ती ऍक्टिव्हिटी चालू करतो. कुणाचे आहेत का पालक तसे? शेळके, तुपे, व्हिडिओ करा की तुम्ही. ओपन का करत नाही ते काय मुलं? हॅलो, व्हिडिओ ओपन करा ना. प्रियांका माने, दापळ, काय परमेश, काय परामेश, ओपन करा तुमचे व्हिडिओ. ओपन करा मला 5 मिनिटं. काय काय अडचण काय तुमची? व्हिडिओ ओपन 5 मिनिटं करा, काय हरकत आहे? हे असं समोरासमोर झालं पाहिजे लेक्चर. तुम्ही व्हिडिओ का ऑफ करतात पण लक्ष देत नाही. शिंदे, जाधव, कचरे, आता इथनं मी रिलीव्ह करणार त्यांना. त्यांनी हो व्हिडिओ ओपन नाही केले ते इथनं रिलीव्ह करेल त्यांना. माझ्याकडे ऑप्शन आहे ते रिलीव्ह करायचा. एम काय माया, का काय माया, गौरी, काय चालतं? काय चहा घेता का काय? फिरून येतात का? नुसतं ऑन करून ठेवता का काय? जाधव,
शिंदे, अनुष्का शिंदे, माया कदम, गौरी कचरे. ओपन करा व्हिडिओ त्यांचे. हा, आता 8-9 जर असं असतील तर कसं काय व्हायचं आपल्या 30 मुलापैकी ऍडमिशन झालेले आहेत. हा, शुभम आता तू गेल्या आता आपल्या किती लेक्चर झाली? 7-8 लेक्चर झाली पहिल्याच्या याच्यावर, पहिल्यापासून तू आहे. काय बरोबर वाटत नाही ना ते. हा, पण ठीक आहे, काय हरकत नाही. आपल्या कुणाचे पालक जे आहेत ते काय उत्सुक आहेत का तसं पेरेंट रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून? हा? शुभम तुझे दे मग तुझ्या पालकाचं नाव. हा, तुझं सर बोल. जसं वेल एज्युकेटेड नाही तसं. असं नाही, काय त्याला काय त्याचं काय नसतं. वेल एज्युकेटेड काय त्याला हुशार असतात ते लोक, असं काय नसतं त्याला. चालेल सर. एज्युकेशनचा क्रायटेरिया वगैरे काय नाही. लक्षात घ्या, तू नाव दे, त्यांचा ईमेल ऍड्रेस काढून देतो. तो आहे की तूच हँडल करायचं आपलं. लक्षात का? हा हा, काय देत असं तो आहे की. त्याचं नाव दे, तुझं नाव दे, पूर्ण पेरेंटचं नाव दे. त्याच्यानंतर त्यांचा ईमेल ऍड्रेस काढतो आतल्या छोटा त्यांच्या नावाचा, आणि त्याचा फोन नंबर दे. हा, आणि तुझा वर्ग वगैरे BSc 3 डिपार्टमेंट ऑफ इलेक्ट्रॉनिक्स मला असं करून एक तसं एक व्हॉट्सअपला पाठवून दे. त्याच्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे की आपल्याला एक PD3 म्हणजे प्रोजेक्ट डिझाईन, डेव्हलप आणि डेमॉन्स्ट्रेट. डिझाईन, डेमॉन्स्ट्रेट अँड डेव्हलप अशा पद्धतीचं PD3. आणि प्रेझेंट आहे, प्रेझेंट, डिझाईन, डेव्हलप, डेमॉन्स्ट्रेट अँड डेव्हलप असं PD3 हा कन्सेप्ट ह्याच्यासाठी तुमच्याकडे. आणि P4 एक कन्सेप्ट त्याच्यामध्ये. तर त्याच्यासाठी आपल्याला एक त्याला एक मेंटर दिला जाईल आपल्या डिपार्टमेंटचा. म्हणजे आपले सर निवेकर सर त्याचे मेंटर म्हणून काम करते. लक्षात का? आणि एक चांगल्या पद्धतीचं असं एक त्याच्यामध्ये इनोव्हेटिव्ह आयडिया असेल किंवा प्रोजेक्टची आयडिया असेल किंवा कन्सेप्ट असेल, तो कन्सेप्ट किंवा तो आयडिया वापरून एखादा इनोव्हेटिव्ह आपल्याला इन्व्हेन्शन करायचं आहे किंवा त्याच्यातनं एखादं प्रोडक्ट तयार करायचं आहे. तर त्यातनं प्रोडक्ट आला तर तो स्टार्टअप करायचा. तर अशा पद्धतीचा आपल्याला एखादा एक 2 विद्यार्थी की जे सगळे चांगले आहेत आपल्या क्लास, मी म्हणत नाही की असं, परंतु ज्याला काय करायचं आहे तर त्याच्यामध्ये 2 विद्यार्थी आपल्याला नावं द्यायचे ते आज. तर ते नावं आपल्याला गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये कोण आहे का? म्हणजे तू एक आहे, अजून कोण तुला दुसरा कोण वाटतंय? मुलगी असेल तर चालेल. तुझा कुठला कॉम्प्युटर होता ना? हो सर. बरं. अजून कोण आहे तुला तुझ्या जोडीला? शेळके, शिंदे झाले म्हणून दिसतंय. बर. कदम, कचरे. काय करायचं? काय चहा घेतात का जेवण करतात? हम्म? तर ते गोष्ट कुठल्या करायच्या, मग कोण घेतो तुला? कोणी पण चालेल सर, ज्यांना इच्छुक असतं ते करत. नाही, पण तरी सुद्धा आता कसं, आता मला ऑनलाईन तर कोण बोलत बी नाही इथं. बरोबर आहे, कोण ऑनलाईन बोलत नाही, कोण आपला चेहरा दाखवत नाही. आता इथनं मला तर काही कळत नाही, आणि कोण रिस्पॉन्स बी देत नाही. बघितलंय का याच्यामध्ये? कोणाला म्हटलं कोण तयार आहे का त्याच्यामध्ये? अशा पद्धतीने आपल्याला PD3 प्रोजेक्ट डिझाईन, डेव्हलपमेंट, डेमॉन्स्ट्रेट असं 2च विद्यार्थी त्याला मेंटर आपण देणार आहोत आपल्या डिपार्टमेंटचे, आणि पुन्हा इंडस्ट्रीमधले. तर असं एक नवीन असं आपल्याला प्रोटोटाईप एखादा प्रॉडक्ट तयार करायचा आहे. म्हणजे आपल्या सर्वांनाच करायचं आहे त्याच्यामध्ये, परंतु सध्या तरी या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये करायच्या. तर कोण इच्छुक असेल तर शुभमला कोण जोडीदार होते ते पहा, मला सांगा. ह्याच्यामधले कोण आहे? गौरी होते. हा, बोला. हा, कोण होते? सर हा, बोला अमृता. मी आहे तयार. तयार आहे का? बरं, मग तो शुभम बरोबर जॉईन होते. हा, हो. मला चेहरा दाखव तुझा तेवढा, फक्त एकदा 2 मिनिट, 1 मिनिट. 1 मिनिट सर, मी बाहेर आहे थोडी. हा, बाहेर आहे मी, लेक्चर अटेंड करताय. हो बरोबर आहे की. बाहेर काय म्हणते? होय शुभम, बाहेर काय म्हणते? बाहेर आहे असं काहीतरी ऐकलं होतं, असं म्हणतो. पण त्या बाहेरमध्ये बोलते की, पण बाहेर म्हणजे कुठं असं? ठीक आहे, दुसरं कोण अजून? हॅलो, दुसरं कोण आहे? हम्म? दुसरं कोण आहे त्याच्यामध्ये?
बरं ठीक आहे शुभम, बघतो आता तुझं एक नाव टाक, बरोबर आहे. हा तर नाव टाकायचं, PD3 म्हणायचं, काय सर करते तुझं नाव टाक, पूर्ण हे दे, आणि तुला ती काय म्हणते त्या कोण अमृता बघ, किंवा तुझं कोण प्रियांका माने येते का, प्रियांका मानेने कोण केलंय. हॅलो. हा सर. हा तो येते का. चालेल. हा चालेल का. दोन विद्यार्थी नावं द्यायची आपल्याला, हो म्हणजे काम करायचं आपल्याला, सर्वांनाच करायचं आहे. म्हणजे कॉमन तर प्रोजेक्ट असणारच आहे, कॉमन डिझाईन डेव्हलपमेंट असणार आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त ही एक गोष्ट त्याच्यामध्ये आहे, लक्षात घ्या. हा मग शुभम, त्या प्रियांका मानेचं नाव घे, तो शुभमला ते नाव तुझं, हो प्रियांका माने तो, हा दोघ जण, बरोबर आहे, चालेल ना. हा हो हा सर. हो हा हा छानपैकी अगदी इंडस्ट्रीमध्ये मेंटर असणार, हे असणार आहे सर्वांना, तर बाकीचं आहेच कंपल्सरी सर्वांना, म्हणजे आपल्याला प्रोजेक्ट असणार आहे, बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टी असणार आहे, पण हे सोडून एक वेगळ्या प्रकारचा भाग आहे त्याच्यामध्ये, की जे रयत शिक्षण संस्था असेल किंवा विद्यापीठांना जिथे जिथे कॉम्पिटिशन घेतले जातील, घ्यायला जातील, त्या ठिकाणी तिथं पाठवलं जाईल. तर असा एक प्रोजेक्ट आहे. त्या दोन गोष्टी आहेत शुभम करायच्या. व्हॉट्सअप ग्रुप तयार आपला झालेला आहे सर्वांचा. व्हॉट्सअप ग्रुपला हो मी नोट्स पाठवलेले आहेत, तुला मान्य मिळाले का, नोट्स बघितल्या का हो सर, बघितल्या. सर्वांना मिळाल्या व्हॉट्सअप ग्रुपला. हो तर ते वाचा जरा थोडस, हा ते वाचा तुझा हे काय आहे ते, आणि मग त्याच्यानंतर जरा थोडस टच मध्ये राहा, म्हणजे थोडक्यात त्या नोट्सच आहेत त्याच्यामध्ये. बोला अमृता. हो सर. हा करणार का तू. हो. तर तिचे नाव घे, माणी आणि अमृताचं एक नाव घे शुभम. हा तिघांची नावं द्या आणि व्हॉट्सअपला पाठवून द्या, पूर्ण नाव काय सर त्या. बोला. दोनच पाहिजेत ना. काय 2-3च हो, ते आता सध्या तर त्या PD3ला तेच पाहिजे, बाकीच्या सर्वांना घेणार आहे आपण. पुढच्या आठवड्यापासून हा आपण सर्वांनाच काय करणार आहोत, की एक IoTचं ही घेणार आहे, त्याच्यामध्ये आपले प्रोजेक्ट असतील, गेल्या वर्षी तुम्ही पाहिले असतील का नाही. हो पाहिले ते. हो पाहिले ना, तशा टाईपचं घ्यायचं आपल्याला, प्रोजेक्ट घ्यायचे आहे, ते वेगळाच भाग आहे, हा वेगळाच भाग आहे, अजून वेगळाच भाग आहे. म्हणजे एका वेळेस चांगल्या मुला एखादा कशासाठी म्हणतोय की 2-3च, तर ते एखाद्या विद्यार्थ्याला 3-3 सुद्धा करावं लागतं ना प्रोजेक्ट, वेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत ना. मग ज्याची कॅपॅसिटी असेल, ज्याचा इनिशिएटिव्ह असेल, त्याला आम्ही त्याला जास्त देणार. आता जे करत नाही म्हणणार, आता म्हटलं तर तू आता होय म्हटली, त्याच्यानंतर ती मान्य होय म्हटली, आणि शुभम तर पहिल्यापासून तयार आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याचं नाव घेतलं. आपण अशी ती अशी नावं घेऊया आपण, ते काम करूया. हा त्याच्यानंतर काय हरकत नाहीये. तर ह्या दोन गोष्टी झाल्या, एक म्हणजे शुभमच्या वडिलांचं नॉमिनेशन आपण पेरेंट रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून केलेलं आहे, त्याबद्दल शुभम आणि शुभमच्या वडिलांचं महाविद्यालयाच्या आणि विभागाच्या वतीनं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि त्याचं स्वागत करतो पहिल्यांदा. कारण एक नवीन कन्सेप्ट आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे, की हे केलेलं आहे. ते म्हटले माझे पालक काय आपल्याला हे अशा काही नाहीये काय, त्यांना काही करायचं कारण नाहीये, त्यांना सगळ्या गोष्टी करतात. तर असं आपण रिप्रेझेंटेटिव्ह त्यात केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण काही दिवसानंतर याच्यामध्ये क्लासचं रिप्रेझेंटेटिव्ह सुद्धा थोडासा आपण आपल्या कम्युनिकेशनसाठी आपण करूया, तोही भाग आपण करता येईल याच्यामध्ये. ही गोष्ट झाली. आणि PD3 साठी म्हणजे प्रोजेक्ट किंवा प्रेझेंटेशन, डिझाईन, डेमॉन्स्ट्रेशन आणि डेव्हलप असं PD3 असं त्याला शॉर्टली म्हणतात. ह्या प्रोजेक्टसाठी आपण 3 नावं घेतलेली आहेत. त्याबद्दल परत या तिघाचंही परत एकदा मी स्वतः वैयक्तिक आणि विभागाच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, की खास करून पटकन मुलं म्हटली की आम्ही करतो, हे मला फार कौतुकच वाटलं. त्याचबरोबर राहिलेल्या विद्यार्थ्याचं सुद्धा आपण हे घेणार आहोत, आपण प्रोजेक्ट डिझाईन घेणार आहोत, वर्कशॉप देणार आहोत, त्याच्यातून निर्मिती करणार आहोत, प्रेझेंटेशन देणार आहोत. फक्त तुम्ही टचमध्ये राहिले पाहिजे, समजावून घेतलं पाहिजे, इंटरॅक्शन केलं पाहिजे. तर या हो दृष्टीने सर. आपण ते मध्ये बघूया आपण. दुसरी गोष्ट अशी आहे की आता 14 सप्टेंबर नंतर आपलं जे होणार आहे, 14 सप्टेंबर नंतर आपलं जे टाइम टेबल होणार आहे ते 10:30 पासून चालू होणार आहे. किती 10:30 पासून ते जवळजवळ 2 वाजेपर्यंत. किती 2 वाजेपर्यंत. म्हणजे किती पिरियड असतील. म्हणजे 4 पिरियड असतील. 4 पिरियड मध्ये आम्ही काय केलेलं आहे, की पहिला पिरियड झाला की 5 मिनिटं ब्रेक दिलेला आहे, म्हणजे 5 मिनिटं तुम्ही उठायचं, बरोबर का, त्याला थोडंसं उठायचं, पाणी वगैरे प्यायचं जरा आणि परत बसायचं. असे 4 पिरियड आपण ठेवलेले आहेत. पहिला जो पिरियड 10:30 ते 10:30 ते 11:15 जो पिरियड आहे, 11:15च्या दरम्यान, तर तो पिरियड आपला एक स्किल कोर्स आपण डिझाईन केला आहे, किंवा तुमचा आडवा डिप्लोमा कोर्स आहे, आडवा डिप्लोमा कोर्स तो तर असेल, किंवा दुसरं कुठलं तर असेल, त्या पद्धतीनं. आणि इंग्लिशचा पिरियड एक असेल कुठंतरी. हे 6 दिवसामधले 2 स्किलचे असतील, 2 आडवा डिप्लोमाचे असतील,
एक इंग्लिश असेल आणि कुठला तरी अजून एक आहे. तर असे 10:30चे पिरियड आहे, 10:30 ते 11:15 आणि 11:15 ते 11:15 का 11:30. 11:30. हा, पुन्हा काय 5 मिनिटाचा ब्रेक असेल तुम्हाला, 11:20 असेल किंवा 11:25 असेल, पुन्हा 12:20 किंवा 12:25 असेल. 12:25च्या दरम्यान तुम्हाला पुन्हा दुसरं लेक्चर होईल. आता जसं माझं असतं तसं ते 1:15 वाजेपर्यंत होईल. 1:15 नंतर 5 मिनिटं ब्रेक होईल. 1:20 ते पुन्हा 2 किंवा 2:10 पर्यंत शेवटचं. त्याच्यामध्ये लॅब जे आपले आहेत लॅबोरेटरीवर, त्याला आपण व्हर्च्युअल लॅब म्हणूया. म्हणजे लॅब प्रॅक्टिकलच्या लॅब 2 आहेत आपल्याला. पेपर नंबर जे आहे ते BAT 508 आणि BAT 509 अशा 2 लॅब आहेत. पहिली जी लॅब आहे ते याची आहे पॉवर इलेक्ट्रॉनिक्स आणि लिनियर इंटिग्रेटेड सर्किट, आणि दुसरी जी लॅब आहे ती मायक्रो कंट्रोलर इंटरफेसिंग आणि IoT इंटरनेट ऑफ थिंग्स, अशा 2 लॅब आहेत. तर प्रत्येक लॅबचं जे आहे लॅबमध्ये प्रत्येक पेपरला लॅब आहे. तर प्रत्येक पेपरची लॅब त्या दिवशी दुपारी म्हणजे 12:30 1:15 ते 2 या दरम्यान व्हर्च्युअल लॅब प्रॅक्टिकल त्याचं घेतलं जाईल. तर अशा पद्धतीचं आहे. मग तुम्ही म्हणणाऱ्या बराचसा वेळ आहे, तर वेळेमध्ये तुम्हाला 5-5 मिनिटाचा आम्ही ब्रेक दिलेला आहे. ब्रेक दिल्यानंतर आपण थोडंसं फ्रेश व्हायचं आहे, परत रिजॉईन व्हायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ज्या गोष्टी, दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये 4 तासाचा म्हणणारा आम्हाला 2 कसं काय ते नेट पॅक पुरत नाहीये. तर नेट पॅक करण्यासाठी आता काय करावं लागेल तुम्हाला, जिओचं असेल तर तुमच्या एरियामध्ये जे नेटवर्क चांगलं स्ट्रॉंग किंवा स्ट्रेंथ जास्त असेल तो प्लॅन तुम्ही परचेस करा. तो प्लॅन परचेस केल्यानंतर 1.5 GB हा प्लॅन पर डेचा मिळतो आपल्याला डेटाचा. अधिक त्याला एक 51 रुपयाचं किंवा आय थिंक 100 रुपयाचं, 101 रुपयाचं एक 30 GBचं किंवा ऍड ऑन कार्ड मारलं, ऍड ऑन त्याच्यावर टाकला तर तुम्हाला दररोज 4 GB डेटा मिळेल. किती? 4 GB डेटा मिळेल. आणि 4 GB डेटा हा तुम्हाला 5 तास चालतो. किती? किमान घड्याळी 5 तास. तर असा तुम्हाला डेटा तुम्हाला त्यामध्ये प्रोव्हाइड करता येईल किंवा बघता येईल. तर त्या दृष्टीनं तुमचा प्लॅन, जिओचा प्लॅन असेल, जिओची स्ट्रेंथ असेल तर, एअरटेल असेल तर एअरटेलचं बघा तुम्ही, किंवा कुठल्याही कंपनीचा तुमच्या एरियामध्ये कुठला स्ट्रॉंग असेल तो प्लॅन पर डे नेटचा 1.5 GB किंवा 2 GBचा घ्या. आणि त्याच प्लॅनवर ॲड ऑन कार्ड म्हणतात, त्याला ॲड ऑन म्हणायचं. ॲड ऑन त्याचं 30 GBचा डेटा 100 रुपयाला असतो, 101 रुपयाला किंवा 151 असेल तर तो मारायचा तो महिन्यासाठी. म्हणजे तुम्हाला दररोज 4 GB हे नेट त्याच्यामध्ये मिळेल आणि तुम्हाला ह्या गोष्टी मिळतील. आणि हे लक्षात घ्या की हे 2-3 महिने असेच चालणार आहेत, हे लक्षात ठेवा. आता काय केलं की तुमचं कॉलेज ऑफलाईन होईल आणि लगे असं नाहीये. तर त्याच्यामुळं काळजीपूर्वक आपलं चालू झालेलं आहे लेक्चर्स, आपलं कॉलेज चालू झालेलं आहे. त्यातला टॉपिक माझा आता संपत आलेला आहे किंवा बरेचसे लोकांचे टॉपिक आता संपत आले असतील. आता आपण जवळजवळ 10 लेक्चर्स याच्यामध्ये झालेले आहेत. तर त्या दृष्टीनं आपण तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हा, काहीही करा. ह्याच्यावर पण आता होम असेसमेंट होणार आहे, याच्यावर टेस्ट होईल, याच्यानंतरच परीक्षा याच्यावर होणार आहे तुमची थिअरी. प्रॅक्टिकलचं काय जे प्रेझेंटेशन दिलेलं असेल हे असेल त्याच्यावर होईल. आणि अशा पद्धतीनं हे सेमिस्टर हे जानेवारीमध्ये, बरोबर आहे का, डिसेंबर-जानेवारीमध्ये तुमची सेमिस्टर ऑनलाईन होऊ शकेल. आणि जानेवारी नंतर दुसरं होऊ शकेल. ह्या पद्धतीनं काम चालू होईल. किंवा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि स्टेट गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अशी, म्हणजे दोन्ही गव्हर्नमेंट आणि युनिव्हर्सिटी याच्याकडून ज्या सूचना येणार आहेत पॉईंट टू पॉईंट असं आपण म्हणूया, त्यावेळी म्हणजे त्यावेळेस अनाउन्समेंट होतील, त्यानुसार तुम्हाला त्या सुद्धा कळवल्या जातील की टर्म काय असेल, कशाच्या एक्झाम्स असतील, काय असतील, कशा घ्यायच्या आहेत, काय आहेत. तर या सर्व गोष्टी आपल्याला तुम्हाला त्यावेळेस दिल्या जातील. मला वाटतं की सर्वांचं ऍडमिशन पूर्ण आता झालेली प्रोसेस आहे. मला वाटतं की 30 मुलांनी आता ऍडमिशन पूर्ण केलेले आहेत. कालचा मला डेटा मी पाहिला तर इलेक्ट्रॉनिकच्या 30 मुलांनी ऍडमिशन प्रोसेस पूर्ण केलेली आहे. आणि एक 8-10 विद्यार्थी अजून बाहेर आहे त्याच्यामध्ये प्रोसेसमध्ये. तर त्याने बी ते ऍडमिशन घ्यावं. आणि आपलं जे रेग्युलर लेक्चर्स आहेत ते रेग्युलर लेक्चर करायचे आहेत. आणि 14 सप्टेंबर पासून पुढच्या आठवड्यापासून तर हे आपला 4 पिरियडचं टाइम टेबल इम्प्लिमेंट केलं जाईल. आणि ते टाइम टेबल तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला यथावकाश तुम्हाला डिस्प्ले केलं जाईल. हे अशा 1, 2 आणि 3 हे 4 सूचना त्याच्यामध्ये झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये काय अडचण आहे का याच्यामध्ये? नाही सर. हा, अडचण. आणि म्हणजे मला थोडासा रिस्पॉन्स द्यायचा तुमचा. मी हो येस म्हटलं की काय हो सर, नाही सर, म्हणजे ह्याच्यातून मला नेट कनेक्टिव्हिटी चेक करता येते की बाबा नाहीतर मी इकडे बडबडत बसायचं, कुठल्या लॅपटॉपला हात तुम्ही ऐकत बसायचा किंवा ऑफ करायचा आणि सर आहेत का नाही.
तर ते जरा थोडंसं याच्यासाठी चेक म्हणून आपण किंवा त्याला आपण काय म्हणतो या इंटरॅक्टिव्ह लेक्चर असं म्हणूया, त्या दृष्टीने आपण त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये या गोष्टी आपण करूया आणि त्याच्यानंतर टाइम टू टाइम त्याचा कसा असेल. तुम्हाला आता 4 सब्जेक्ट चालू केलेले आहेत, नाव पहा. वेबसाईटला सिलेबस लॉन्च केलेला पाहिजे का सर्वांनी? हो सर. हा. ठीक आहे. नसेल बरं ठीक आहे, नसेल तर मी काय करतो, सिलेबस तुमचा जो आहे तो आपल्या ग्रुपला पाठवतो, व्हॉट्सअप ग्रुपला. मग त्याच्यामध्ये त्याचं स्ट्रक्चर बघा. म्हणजे स्ट्रक्चर म्हणजे कसं, कुठले विषय आहेत, त्याचं कोड काय आहेत, BAT 501, 502, 503, 504. त्याच्यानंतर 505 काय आहे, 6 काय, 7 काय, 8 काय, 9 काय, 10 काय, एवढे आपल्याला पेपर्स त्याच्यामध्ये थेरी पेपर्स आहेत आणि काय म्हणजे प्रॅक्टिकल कोर्स आहेत. म्हणजे थेरी कोर्स आणि प्रॅक्टिकल कोर्स असे 10 कोर्स आहेत. त्याच्यानंतर एक तुमचा ॲडव्हान्स डिप्लोमा कोर्स आहे. त्याचबरोबर अजून एक तुम्हाला त्याच्यामध्ये स्किल ओरिएंटेड म्हणून एक कोर्स आहे, तो IoT आहे, इंटरनेट ऑफ थिंग्स घेतलेला आपण. तो एक कॅप्सूल कोर्स आपण त्याला, तो सुद्धा सर्टिफिकेट कोर्स वर्षाचा आहे. त्याचे रजिस्ट्रेशन फी काहीतरी ₹200 आहे. त्याचं एक सर्टिफिकेट तुम्हाला मिळणार आहे याचं गव्हर्नमेंटचं, त्याची फक्त. आणि तो कोर्स आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये, काय म्हणतो मी, ट्युशन त्याची फी नाहीये, फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण त्याला शिकवणार आहोत. फक्त रजिस्ट्रेशन फी त्याची जी असते ₹200 ती फी देणार आहे. त्याला विद्यापीठाचं किंवा गव्हर्नमेंटचं त्याला सर्टिफिकेट तुम्हाला शेवटी मिळणार आहे. तर ते असं आपण त्याचं शेड्यूल असं आहे की आठवड्यातनं एक पिरियड आहे, एक प्रॅक्टिकल आहे. परंतु आपण या कोविडच्यामुळे आपण प्रॅक्टिकल घेऊ शकत नाही, म्हणून तो जो स्किलचा जो कोर्स आहे तो आपण काय घेणार आहोत की वर्कशॉप टाईपमध्ये आपण असं 6-6 दिवसाचं वर्कशॉप टाईपमध्ये आपण घेणार आहोत, असं 2 आठवडे 3 आठवडे. त्याचबरोबर दुसरा एक आपला कोर्स आहे, तर आपल्या काही विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट केलं असेल इन एम्बेडेड प्रोडक्ट डिझाईन, डिप्लोमा केलेला असेल प्रोडक्ट डिझाईनचा, आणि शेवटचा आहे तो ॲडव्हान्स डिप्लोमा इन एम्बेडेड प्रोडक्ट डिझाईन. हा शेवटचा आपला 4 वर्षातला हा कोर्स तुमचा, हा रुटीनचा कोर्स आहे. अशा पद्धतीचं ते कोर्स आहेत. काही कोर्सेस कॅप्सूल कोर्सेस आहेत. कॅप्सूल म्हणजे लक्षात आलं का, आपण गोळे खातो आणि गोळेमध्ये कडवट औषध असतं, त्याच्यामध्ये कव्हर केलेलं असतं, त्याला आपण कॅप्सूल कोर्स म्हणतो. तर कॅप्सूल टॅबलेट म्हणतो आपण, आणि असा आपण कॅप्सूल घेतो. कॅप्सूल याचा अर्थ छोटा, की 6 तासाचा, 8 तासाचा, आणि तो कसा थिअरी शिकवायची नाही, म्हणजे प्रॅक्टिकल शिकवत थिअरी शिकवायची. म्हणजे प्रॅक्टिकलचा थिअरी सांगायची आणि सांगून करून घ्यायचं, त्याला आपण म्हणायचं कॅप्सूल कोर्स. आणि तो कॅप्सूल कोर्स सुद्धा आपण PCB डिझाईन सारखा ह्याच्यासारखा आपण एक कॅप्सूल कोर्स घेणार आहोत. त्याच्याबरोबर अनेक ऍक्टिव्हिटी आपल्याकडे आहेत, त्याही ऍक्टिव्हिटी आपण याच्यामध्ये घेणार आहोत. मॅटलॅब प्रोग्रामिंग हा एक कोर्स आपल्याकडे आहे. मॅटलॅबचं सॉफ्टवेअर आहे, जवळजवळ ₹2 लाख किंमत आहे त्याची एका सॉफ्टवेअरची लायसन्स कॉपीची. तर ते आपल्याकडे अवेलेबल आहे जे आहेत. तर त्याच्यावरनं सुद्धा एक सॉफ्टवेअर जे म्हणतो आपण, तर ते सॉफ्टवेअर एक आपल्याला मॅटलॅब प्रोग्रामचं सॉफ्टवेअर सुद्धा एक सर्टिफिकेट कोर्स घ्यायचा. म्हणजे इन ऑल तुम्हाला किती सॉफ्टवेअर कोर्सेस तुम्हाला मिळतील, सर्टिफिकेट कोर्सेस 2 सर्टिफिकेट कोर्स मिळतील. त्याच्यानंतर एक ॲडव्हान्स डिप्लोमा कोर्सचं सर्टिफिकेट मिळेल. जवळजवळ सर्टिफिकेट डिप्लोमा ॲडव्हान्स डिप्लोमा 3 वर्षाचा असतो. म्हणजे बघा, डिग्री एक तुम्हाला ऑटोनॉमसची मिळणार आहेत आणि त्याच्यामुळे छोटी छोटी सर्टिफिकेट मिळणार आहेत, त्याच्यात प्रोजेक्ट डिझाईन मिळणार आहेत. आणि अशा पद्धतीनं एक तुमचा बायोडेटा हा स्ट्रॉंग होणार आहे, त्याच्यामध्ये अतिशय स्ट्रॉंग होणार आहे. म्हणजे यू आर द रिसर्च ओरिएंटेड, यू आर द इनोव्हेटिव्ह स्टुडंट, यू आर द स्किल स्टुडंट, म्हणजे यू आर द प्रॅक्टिकल स्टुडंट्स ऑर द प्रॅक्टिकल एम्प्लॉयर. यू आर एबल टू स्टार्ट द स्टार्टअप, तुमचा व्यवसाय चालू करू शकतो, एंटरप्रेन्योरशिप करू शकतो. तर अशा पद्धतीचे एक विद्यार्थी आपण तयार व्हावेत, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये थोड्याशा डिझाईन केलेल्या आहेत. तर त्या गोष्टीचा आपण थोड्याशामध्ये त्याच्यामध्ये विचार करावायचा त्याच्यामध्ये, आणि आपण त्या पद्धतीने आपण काम त्याच्यामध्ये करूया. त्याच्यामध्ये बोला. हे सर्व कोर्स आपल्या इलेक्ट्रॉनिक्स डिपार्टमेंटचे आहेत का? हा, आपल्या डिपार्टमेंटचे आहेत. काय ना, डिपार्टमेंटचे म्हणजे डिपार्टमेंट कंडक्ट करणार आहे, परंतु हे कोर्सेस जे आहेत ते आपण कोलॅबरेशन विथ द युनिव्हर्सिटी, कोलॅबरेशन विथ द स्टेट गव्हर्नमेंट, कोलॅबरेशन विथ द संस्था, तर अशा पद्धतीनं ते त्याचे सर्टिफिकेट मिळणार आहे. फक्त आपण आपली काय फॅकल्टी किंवा बाहेरची फॅकल्टी या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये वापरणार आहोत. त्याच्यामध्ये हो आलं सर, तुमच्या? पण आपण हे आपले लेक्चर रेग्युलर करून ते करता येईल का, म्हणजे कोर्स तो काय करता येईल का? आपले रेग्युलर क्लासेस करून तो कोर्स करता येतो का आपल्याला? हो हो, आता आपणच घेणार आहे ना, आपण डिपार्टमेंटच घेणार आहोत, त्याच्यामुळे तो करता येणार की. आलं तुमच्या 100% त्याच्यामुळे काय अडचण नाही त्याचं, असं आहे त्याचं, काय हरकत नाही. तर आपण थोडंसं त्या पद्धतीनं काम करूया त्याच्यामध्ये. आणि आपण जो पहिला युनिट होता, दॅट मीन्स फर्स्ट युनिट इज मी जो पेपर शिकवतो त्या पेपरचं नाव आहे BAT 502, याला अशी लिनियर इंटिग्रेटेड सर्किट. अँड इन द लिनियर इंटिग्रेटेड सर्किट्स देर आर द 4 युनिट्स आर देअर. फर्स्ट युनिट कुठलं आहे त्याच्यामधलं जे आहे ते
analog applications, linear analog application by using the op-amp. This is the first unit. Second unit is non-linear applications by using the operational amplifier. Third unit is a filter circuit, design and development of the filter circuits. And fourth unit is the PLL. PLL means phase lock loop applications किंवा PLL circuits म्हणतात किंवा त्याला PLL म्हणतात. P-lock looped circuits. असे 4 युनिट आहेत in the first unit in the linear analog systems. In the linear analog system, we are using the operational amplifier to design a various applications. And in this unit, we have to see the number of the articles. The first article is the concept of the virtual ground. What I'm saying that what do you mean by the linear analog circuits and non-linear analog circuit, and already I have differentiated between the linear and non-linear analog circuits. And in a linear analog circuits, again we are going to see the concept of the virtual ground. Before observing the concept of the virtual ground, याच्यामध्ये आपण जो पढ़ातो symbol of the operational amplifier, equivalent circuit of the operational amplifier, then concept of the virtual grounds, and then we have learned about the three assumptions and three implications. And by using the three assumptions and implications, we have designed the number of applications as a inverting amplifier, as a non-inverting amplifier, as a summing amplifier, as a adder amplifier, or as a subtractor amplifier, as a AC voltage follower circuits. इथपर्यंत आपण बऱ्याचशा गोष्टी आपण आता पाहिल्या आहेत. आणि त्याच्यानंतर जस्ट वी आर गोइंग टू डिझाइन द अनदर टाइप ऑफ द applications, that is a linear application, as a bridge amplifier circuit. तर ह्या गोष्टी आपण आता पुढचं जे पाहणार आहोत तो ब्रिज एम्प्लिफायर सर्किट आज पाहायचा आहे आपल्याला. आणि ब्रिज एम्प्लिफायर सर्किट पाहिल्यानंतर टुमॉरो त्याच्या अगोदर एक डीसी एम्प्लिफायर बघणार आहोत. त्याच्या अगोदर एक ऍप्लिकेशन जे राहिलं आहे ते डिफरन्शियल डीसी एम्प्लिफायर, डिफरन्शियल डीसी एम्प्लिफायर सर्किट त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर जे आहे आपण एक पीपीटी शेअर करतो. ओके, इज इट विजिबल? सर्वांना आहे का? विजिबल आहे का? येस सर. हो सर. Okay, let us join to the next applications by using the operational amplifier in the linear mode. So linear application means the output will be changes in accordance with the input. जसं इनपुट बदलतं तसं आउटपुट लिनियरली बदलतं, प्रोपोर्शनल मध्ये बदलतं, त्याला आपण लिनियर ऍप्लिकेशन म्हणतात. and that linear application have been designed by the use of the operational amplifier, and by using the three assumptions, three implications, and some laws, that is Kirchhoff's current law, Kirchhoff's voltage law, voltage divider rule, current divider rule, याचा वापर करून आपण हे ऍप्लिकेशन डिझाइन करतो. आता नेक्स्ट ऍप्लिकेशन जे डिफरन्शियल डीसी एम्प्लिफायर म्हटलेला आहे. तर हा डिफरन्शियल डीसी जे एम्प्लिफायर आहे तर दॅट विल बी इम्प्लिमेंटेड in the various applications as a DC amplifier or the AC amplifier, that is a direct coupled amplifier. So in this direct coupled amplifier, so there are the say having a two inputs are there. The P1 is a non-inverting input, that means P1 it is input, it is applied to the non-inverting input, that is plus input via resistance R2. And second input is a V2 input, which is applied to the in inverting terminal via resistance say R1. Okay, so these are the two input, that is P1 and V2. That might be AC input or that might be DC signal. कुठली असेल, AC सिग्नल असेल किंवा DC असेल. AC असेल तर काय असतो, साइन वेव्ह असते, DC असेल तर स्ट्रेट असते, असे व्होल्टेज वेव्ह असते. तर दॅट सिग्नल इज अप्लाइड टू द नॉन इन्व्हर्टिंग अँड द इन्व्हर्टिंग टर्मिनल, अँड that signal is known as a differential signal. That is a difference of the two signal P1 minus P2. That is a difference, म्हणजे वजाबाकी आपण म्हणूया, net difference P1 minus P2. That difference is amplified by the use of this one, that is called the differential amplifier. Okay, and this signal is applied to the non-inverting and inverting terminal, and that difference is amplified this operational amplifier, that is 741. This is one of the operational amplifier. It have the four टर्मिनल्स और 4 पिन्स असतात. त्याला किती पिन्स असतात? 4 पिन्स असतात. 4 पिन म्हणजे तुम्हाला आयसी मी दाखवतो थोड्या वेळाने, आयसी असेल त्याच्यामध्ये, याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो तुम्हाला. तर इट हॅव द 4 पिन्स आर देअर. वन साइड देर आर 4 पिन्स ऑन द वन साइड अँड द 4 पिन्स ऑन द अदर साइड, दॅट इज कॉल्ड द ड्युअल इन लाईन पॅकेज म्हणतात त्याला. ड्युअल इन लाईन पॅकेज, एका लाईन मध्ये 4 असतात, दुसऱ्या लाईन मध्ये दुसऱ्या साइडला 4 असतात. अशा 8 पिन असतात. पण त्याची नावं जे असतात ते 1 2 3 4
ते तिथनं एक आयसी घेऊन येतो त्या त्याला आयसी 741 तिथे एक असे म्हणून. So it has the 8 pins are 4 pins are the one side and the 4 pins are the other side. That is called the double sided आपण म्हणतो आपण. तर अशा पद्धतीचा असतात त्याला नंबरिंग असतात ते 1 2 3 4 5 6 7 8 8 पिन्स असतात. पिन नंबर 1 आणि पिन नंबर 2 सॉरी पिन नंबर 2 आणि पिन नंबर 3 तीन नंबर म्हणजे नॉन इन्व्हर्टिंग लिहिली नाहीये. 3 नंबर नॉन इन्व्हर्टिंग असते 2 नंबर इन्व्हर्टिंग असते. 1 आणि 5 मध्ये हा पोटॅशियोमीटर आहे. पोटॅशियोमीटर तुम्ही पाहिलं असेल. पोटॅशियोमीटर म्हणजे त्याला पॉट म्हणतो आपण. त्याला 3 टर्मिनल असतात, 2 फिक्स असतात आणि व्हेरिएबल असते. 2 फिक्स टर्मिनल 1 नंबर आणि 5 नंबर जोडले असतात आणि व्हेरिएबल टर्मिनल जे असते 4 नंबर त्या पॉटच्या ह्याला जोडलेले असतात. असा पोटॅशियोमीटर असतो. आणि या ऑपरेशन ऍम्प्लिफायरला ड्युअल पॉवर सप्लाय लागतो. मी सांगितलेला आहे की तो निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह असतो. गेल्या वर्षी तुम्ही पाहिलेला असेल बीएससी 2 मला ड्युअल पॉवर सप्लाय. तर त्याच्यामध्ये प्लस व्हीसीसी आणि मायनस व्हीसीसी असतो. आणि प्लस व्हीसीसी ला 7 नंबर असते आणि मायनस व्हीसीसी ला 4 नंबर असतो आणि 6 नंबर आउटपुट असतो. अशा पद्धतीचा हा 8 पिनचा 741 ऑपरेशन ऍम्प्लिफायर आहे. आणि आउटपुटमध्ये V0 इट इज आउटपुट आणि द डिफरन्स ऑफ इनपुट इट इज VD. तर ह्याच्यामध्ये एक रजिस्टर जोडलेला आहे त्याचा म्हणजे फीडबॅक रजिस्टर्स RF. कुठला आहे? फीडबॅक रजिस्टर्स RF आहे. That means there is a feedback. That output is directly connected to the input is called the feedback amplifier. So this is a simple working for the differential amplifier, and the main objective or the main target or the main task of the differential DC amplifier is that it can amplify the difference of signal which is applied to the non-inverting and inverting. Non-inverting म्हणजे plus positive input and non-inverting म्हणजे negative input. आणि non-inverting म्हणजे काय? आउटपुट आणि इनपुट हा एकाच फेज मध्ये असतं आणि इन्व्हर्टिंग मध्ये काय असतं की इन्व्हर्टिंग मध्ये इनपुट आणि आउटपुट 180 डिग्री आउट ऑफ फेज असतं. म्हणजे पॉझिटिव्ह सायकल इनपुटला दिली तर आउटपुटला निगेटिव्ह सायकल मिळते. इन्व्हर्टिंग म्हणतो आपण. तर अशा पद्धतीने आपण डिफरन्शियल ऍम्प्लिफायर असं म्हणतो किंवा इन्व्हर्टिंग म्हणतात. सो दिस इज अ सिम्पल कन्स्ट्रक्शन फॉर द डिफरन्शियल डीसी ऍम्प्लिफायर अँड वी आर गोइंग टू फाइंड आउट what is the expected equation, what is the expected equations of the differential DC amplifier, and that is nothing but we can look at this side, right side, and the bottom of the right side. The last equation is V0 is equal to RF upon, what I'm saying that RF upon R1 is equal to V1 minus V2. What I'm saying that we are going to derive the equation for differential DC amplifier. The output voltage is equal to RF upon R1 into P1 minus P2. What is this one? So this is nothing but the output voltage for the differential amplifier. What is the V1 minus P2? P1 minus P2 is nothing but difference between the two input signal. If these two signals are the DC signal, that difference P1 minus P2 is amplified, which are appeared at this one. And at what time it will be amplified? That is RF upon R1. What is this one? RF upon R1 is nothing but it can the two resistor, that is feedback resistors RF and another resistors input resistors R1. They can decide the gain of the amplifier. So that we can transfer V1 minus P2 to the left side. It becomes as a V0 divided by P1 minus P2 is equal to RF upon RI. So that V0 upon V1 minus P2 is nothing but voltage gain of this amplifier, which is equal to RF upon RI. So this is nothing but equation for this, and we are going to derive this output expression related to the differential DC amplifier. So this is a separate pictures or separate circuit diagram for the differential DC amplifier. It amplifies the two DC signal or difference of two DC signal, and it will be appear at the output. And whatever the signal which are recurring at the output, that will be collected here. That will be appear as having the magnitude V0 is equal to this one. So we can look at this one. Then how we can derive? We can try to understand that the only two steps are there. लक्षात आलं का तुझ्या प्रियांका माने शुभम? हो सर. हा, तर याच्यामध्ये 3 स्टेप्स याच्यामध्ये. अमृता आहे का? अमृता? हा, ठीक आहे. तर हे इक्वेशन हे करण्यासाठी दिस इज एक्सपेक्टेड इक्वेशन. समटाइम दे कॅन आस्क दिस write a note on the differential amplifier, explain within net circuit diagram, explain differential DC amplifier. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला हा प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. तर त्यावेळेस आपल्याला काय केलं पाहिजे की याच्यामध्ये की हे सर्किट डायग्राम काढायचे. फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू राईट डाऊन व्हॉट इज बाय डिफरन्शियल DC amplifier. What is task?
then we can explain the circuit arrangement for this differential DC amplifier, and then we have to derive these expressions. So there are two steps are there to achieve or to obtain the final expression. तर ते 3 स्टेप्स आहेत. द फर्स्ट स्टेप इज, बघा आता काय होतं, 3 स्टेप म्हणजे कुठली आहे की वी हॅव टू ऑपरेट दॅट डिफरन्शियल डीसी एम्प्लिफायर इन ॲज अ इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर, बरोबर आहे. आणि नंतर नॉन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर, अँड देन वी कॅन अप्लाय द सुपरपोजिशन थिअरम. तर या पद्धतीने आपण 3 स्टेप वापरायचे आहे. म्हणजे ही जी सर्किट डायग्राम आहे, दिस सर्किट डायग्राम इज नथिंग बट डिफरन्शियल डीसी एम्प्लिफायर, अँड वी कॅन मेक द मॉडिफाइड इट. वी कॅन ऑपरेट दिस वन इन द इन्व्हर्टिंग ऑपरेशनल एम्प्लिफायर. बघा आता कसं करता येईल आपल्याला. सपोज दॅट आता ही जी आहे V1, हा V1 इज इनपुट अप्लाय टू द नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल वाया रेजिस्टन्स R2 आणि R3 इज ग्राउंडेड. इथे V हे तुम्ही दिलेला आहे, बरोबर आहे. तर हे काय करायचं, ही प्लस, हा हे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे ना, हे सर्किट काढून टाकायचं, हे पूर्ण सर्किट काढून टाकायचं. आणि पॉझिटिव्ह टर्मिनल काय करायचे, डायरेक्टली काय करायचे, ग्राउंड करायचे. ग्राउंड केल्यानंतर काय होईल सर्किट, म्हणजे नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल प्लस टर्मिनल इज ग्राउंडेड. राहिलं सर्किट काय झालं, P2, बरोबर का. काय झालं, P2 is applied to the inverting terminal via resistance R1, and due to this we are getting the output voltage. म्हणजे that circuit will be becomes as a inverting amplifier. म्हणजे हा इनपुट सिग्नल इन्व्हर्टिंग इनपुटला दिलेला आहे, म्हणून हे एम्प्लिफायर कुठला झाला, इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर झाला. कधी झालं, हा केव्हा, प्लस टर्मिनल इज शॉर्टेड टू द ग्राउंड. आलं लक्षात तुझ्या. हॅलो, हो सर. म्हणजे पॉझिटिव्ह टर्मिनल जर आपण काय केली, ग्राउंड केली, बरोबर की नाही, हे सगळं निघून जाईल सर्व. म्हणजे काय राहिली तर फक्त P2 R1, बरोबर आहे, त्याच्यानंतर RF आणि, म्हणजे हे सर्किट काय झालं, इट इज नथिंग बट इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. व्हॉट इज दिस वन, एम्प्लिफायर. मग आपल्याला माहित आहे, वी नो दॅट द गेन ऑफ द इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर, आउटपुट व्होल्टेज ऑफ द इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. गेन ऑफ द इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर काय असतं, आउटपुट व्होल्टेज भागिले इनपुट व्होल्टेज इज इक्वल टू मायनस RF अपॉन RI. असं आपण जनरल एक्सप्रेशन फॉर द इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. आणि नॉन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायरचं काय येतं, आउटपुट व्होल्टेज इज इक्वल टू किंवा व्होल्टेज गेन इज इक्वल टू 1 प्लस RF अपॉन RI इज इक्वल टू इंटू काय येते, 1 प्लस RF अपॉन RI, असं त्याच्यामध्ये आहे. First step is that we have to operate the differential amplifier in the inverting mode. म्हणजेच प्लस टर्मिनल ग्राउंड केली, राहिलेलं जे सर्किट आहे इन्व्हर्टिंग आहे, आणि इन्व्हर्टिंगचा आउटपुट व्होल्टेज ऑफ द इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर इज इक्वल टू PO डॅश. मी काय म्हटले बघा, PO डॅश इज द आउटपुट व्होल्टेज फॉर द इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर, which is equal to minus RF upon RI. It is a gain of the inverting amplifier. And what is V2? V2 is nothing but it is input voltage applied to the inverting amplifier. आता इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर असेल तर त्याचा आउटपुट व्होल्टेज काय झालं, V0 डॅश आम्ही समजलेला आहे, अश्युम केलेला आहे, समजलेला आहे. इथं तुम्हाला दिसताना V0 दिसतं, परंतु इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर जर असेल तर PO डॅश इज द आउटपुट व्होल्टेज divided by input voltage V2 is equal to minus RF upon RI. It is the expression for the voltage gain. आणि हे V2 डिनॉमिनेटरला होतं, ते इकडे आपण ट्रान्सफर केलं, आणि म्हणून इक्वेशन काय झालं, PO डॅश इज द आउटपुट व्होल्टेज ऑफ द इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर, inverting amplifier is equal to minus RF upon R1 into V2. So this is the expected equations there. नेक्स्ट वन, इथं बघा तुम्ही, नेक्स्ट वन आता काय करायचं, हे परत जोडायचं. आता काय करायचं, P1 इज डायरेक्टली कनेक्टेड टू द, हे ग्राउंड काढायचं, P1 इज डायरेक्टली कनेक्टेड टू नॉन इन्व्हर्टिंग व्हाया रेजिस्टन्स R2 आणि R3, अँड वी कॅन शॉर्ट द, म्हणजे आता हे काढून टाका, वी कॅन रिमूव्ह द P2 रेजिस्टन्स R1 अँड डायरेक्टली नंबर 2 इज कनेक्टेड टू द ग्राउंड. ग्राउंडला जोडायची. ग्राउंडला जोडल्यानंतर काय होतं, हे निघून जाईल, हे सगळं हे सर्किट काय होणार आहे, निघून जाणार आहे. म्हणजेच राहिलेलं सर्किट काय झालं, इट इज नथिंग बट सर्किट फॉर द नॉन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. कुठलं झालं, नॉन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. आणि नॉन इन्व्हर्टिंग आउटपुट व्होल्टेज काय म्हटलेलं आहे की, आउटपुट व्होल्टेज फॉर द नॉन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर इज V0 डबल डॅश म्हटलेलं आहे, अँड विच इज इक्वल टू नॉन इन्व्हर्टिंगचा गेन काय असतो इन टर्म्स ऑफ कंपोनंट 1 प्लस RF अपॉन RI. आता म्हणणार तुम्ही हे कुठनं घेतलं सर, म्हणणार आहे, तर हे आपण कुठनं घेतलेलं आहे की ऑलरेडी पहिल्याच 2 इक्वेशन मध्ये किंवा 2 आर्टिकल मध्ये आपण वी हॅव डिराइव्ड इक्वेशन फॉर द इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर अँड नॉन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. तर त्यावेळेस आपण त्याचा गेन काढला होता 1 प्लस RF अपॉन RI. तसं या केसमध्ये फीडबॅक रेजिस्टन्स RF आहे,
आणि त्याचा इनपुट रेजिस्टन्स काय आहे तुमचा R2 आहे, म्हणून काढला VO डॅश इज इक्वल टू 1 प्लस RF अपॉन 1 प्लस RF अपॉन हिअर RI किंवा R1 म्हणा इंटू काढला फी आहे. फी म्हणजे कुठला आलेला हे इनपुट व्होल्टेज तिथं बघा फी इथे लिहिलेला नाही. फी इज अ पॉइंट ऑन द नॉन टर्मिनल. इट इज नथिंग बट इट इज अ जंक्शन पॉइंट ऑफ R2 आणि R1. आणि आपण गेल्या सबट्रॅक्टर सर्किट मध्ये मी सांगितलं होतं फी इज अ पॉइंट आहे तो कुठं आहे अक्रॉस द R3 आहे, म्हणजे त्याचा अर्थ हे नेट इनपुट व्होल्टेज झालं. आता हे व्होल्टेज कसं काढायचं तर हे व्होल्टेज डिवायडर रूल झाला. हे V1 इज अप्लाइड व्होल्टेज, R2 एक रेजिस्टन्स त्याच्या सिरीज मध्ये R3 आला आणि ग्राउंड केलेला आणि VA त्याच्या अक्रॉस पॉइंट आहे. ह्याच्या अक्रॉस व्होल्टेज काढायचा असेल तर हा रेजिस्टन्स R3 रेजिस्टन्स डिवाइडेड बाय टोटल सिरीज रेजिस्टन्स R2 प्लस R3 इंटू अप्लाइड व्होल्टेज किती आहे V1 आहे, म्हणून मी ते लिहिलेलं आहे बघा. R3 अपॉन R2 प्लस R3 आहे का, काय लिहिलं इथं R3 अपॉन R2 प्लस R3 इंटू V1. दिस इज द व्होल्टेज डिवायडर वापरून हे कोणाची किंमत आहे VA ची किंमत आहे. VA कुठला आलेला आहे इथं बघा, हा VA आहे. VA इज नथिंग बट इट इज अ पॉइंट ऑन द नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल. इट इज अ जंक्शन पॉइंट आहे आणि ह्याचं व्होल्टेज VA व्होल्टेज कसं काढलं व्होल्टेज डिवायडर रूल वापरला. कुठलं V1 रेजिस्टन्स R2 आणि R3 आणि ग्राउंड आणि ह्याच्या अक्रॉस व्होल्टेज लाल आणि ते व्होल्टेज वापरलेलं आहे ते इथं काढलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी काय केलेलं आहे की आय हॅव सपोज दॅट इथं म्हटलेलं आहे तुम्हाला बरोबर आहे का R1 इज इक्वल टू R3 R1 इज इक्वल टू R2 आणि त्याच्यानंतर मला जे मिळालेलं आहे ते PO0 इज इक्वल टू RF अपॉन R1. काय केलेलं आहे RF अपॉन R1 म्हणजे R1 इज इक्वल टू R2 म्हटलेला आहे आणि R3 इज इक्वल टू R1 म्हटलेला आहे आणि त्याच्यावरनं मला काय मिळालं आहे आउटपुट व्होल्टेज P0 डबल डॅश फॉर द नॉन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर इज इक्वल टू RF अपॉन R1 इंटू P1. आता दोन व्होल्टेज मिळाले. इन्व्हर्टिंग एम्प्लिफायरचं एक मिळालेलं आहे PO डॅश, नॉन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायरचा आउटपुट व्होल्टेज PO डबल डॅश मिळालेला आहे आणि टोटल व्होल्टेज नेट व्होल्टेज P0 आपलं काढायचं असेल तर P0 इज इक्वल टू PO डॅश प्लस P0 डबल डॅश. इट इज नथिंग बट इट इज इक्वल टू सुपरपोजिशन थिअरम. याला काय म्हणतात सुपरपोजिशन थिअरम. इट इज कॉल्ड ॲज अ सुपरपोजिशन थिअरम. P0 इज इक्वल टू PO डॅश प्लस P0 डबल डॅश आणि ऑलरेडी there are the values of PO dash and PO double dash in the equation number 1 and equation number 2. ह्याच्यामध्ये आपण हे केलं. ह्या इक्वेशन नंबर 2 आहे बघा इथं, हे इक्वेशन नंबर 2 आणि ह्या किमती तर ठेवा. आता V0 इज इक्वल टू याची किंमत आहे मायनस RF अपॉन R1 इंटू V2 आपण ठेवलेलं इथं प्लस बरोबर RF अपॉन R1 इंटू V1 ठेवलेलं आहे बरोबर आहे. त्याच्यानंतर घेतात ना RF अपॉन R1 कॉमन काढला, RF अपॉन R1 कॉमन काढला आणि राहिलेलं काय तर V1 पॉझिटिव्ह आहे बरोबर आहे का नाही आणि V2 कसा आहे निगेटिव्ह आहे म्हणून V1 म्हणजे फायनल इक्वेशन्स फॉर नेट आउटपुट व्होल्टेज फॉर अ डिफरन्शियल DC amplifier is equal to V0 is equal to RF upon R1 in the bracket V1 minus V2. So this is the expected equation or expected relation or a derivation for the differential DC amplifier, or this is nothing but this is the magnitude of the output voltage for the differential DC amplifier, and that is a very essential for the number of amplifier here. That is the instrumentation amplifier is used at that time differential DC amplifier. तर त्याच्यामध्ये आपण वापर करतो. तर ह्या गोष्टी याच्यामध्ये आहेत and that amplifier, the amplifier whose gain will be decided by the two component or two element, that is a feedback resistors RF upon RF. By proper selection of these two resistors, म्हणजे RF आणि हे R1 जर तुम्ही प्रॉपर सिलेक्शन केलं म्हणजे समजा we can select RF is equal to 100K and R1 is equal to 10K. 100K divided by 10K means it is a 10, but the gain of the amplifier is a 10, and that means we can apply the signal of 1 millivolt, and if the gain of the amplifier is 10, then the output voltage will be 10 millivolt. म्हणजे 1 millivoltचं ऍप्लिकेशन किती केलं जातं 10 millivolt मध्ये केलं जातं. म्हणजे 1 व्होल्ट असेल तर 10 व्होल्ट केलं जातं, 10 millivolt केलं तर दिस इज नथिंग बट दिस इज द की मेकॅनिझम फॉर द डिफरन्शियल DC amplifier. तर या पद्धतीने हा आपला डिफरन्शियल DC amplifier आहे आणि पुढच्या नेक्स्ट पिरियडला आता वेळ कमी असेल आता मला वाटतं की नेक्स्ट डिफरन्शियल एम्प्लिफायर झाल्यानंतर वी आर गोइंग टू टच विथ दी नेक्स्ट एम्प्लिफायर दॅट इज कॉल्ड द ब्रिज एम्प्लिफायर. आणि याच्यामध्ये जो आहे याच्यामध्ये जो रेजिस्टन्स जे वापरलेले आहेत हे जे रेजिस्टन्सेस आहेत दे आर द व्हेरी सेन्सिटिव्ह रेजिस्टन्स, दे आर द कॉल्ड द प्रिसिशन रेजिस्टन्स. म्हणजे ऍक्युरेट असतात. ऍक्युरेट रेजिस्टन्स म्हणजे कसले की त्याचा टॉलरन्स कमी असतो,
करंट वाहू लागला, टेम्परेचर वाढलं तर त्याच्या रेजिस्टन्समध्ये बदल होत नाहीये, तर त्याला म्हणायचं प्रिसिशन रेजिस्टन्स असे त्याच्यामध्ये वापरले जातात. आणि या पद्धतीनं तुम्हाला कुठलेही सिग्नल असेल, एसी सिग्नल असेल किंवा डीसी सिग्नल असेल, दॅट इज अ डिफरन्स ऑफ सिग्नल असेल, दॅट कॅन बी अम्प्लिफाईड by the use of the amplifier at a desired level by setting the gain with the help of the feedback resistors RF upon R1. तर या पद्धतीने आपण कुठलाही डिफरन्शियल डीसी अम्प्लिफाय करू शकतो. आणि कोणतीही डीसी सिग्नल किंवा एसी सिग्नल, लक्षात येते का? एसी सिग्नल म्हणजे साइन वेव्ह असेल, ट्रायंग्युलर वेव्ह असेल, स्क्वेअर वेव्ह असेल, म्हणजेच थोडक्यामध्ये आपण कुठलीही त्याला वेव्ह म्हणायचं. एसी सिग्नल म्हणजे इट विल बी पिरियडिकल चेंजेस from the during the first time it go to the positive direction and then next time it go to the negative direction. तर त्याला आपण त्याला आपण काय म्हणतो, आपण एसी सिग्नल म्हणतो आपण. मग त्याच्यामध्ये त्याला साइन वेव्ह पाहिजे असं काही नाहीये. त्याला स्क्वेअर वेव्ह वर जाते पुन्हा खाली येते, ट्रायंग्युलर वेव्ह वर जाते खाली येते, किंवा स्पाइक आहे वर जाते खाली येते, म्हणजे त्या रेफरन्स लाईन पासून त्याला आपण एसी सिग्नल असं म्हणतो. आणि डीसी सिग्नल म्हणजे कशी असते की झिरो जी लेवल असते त्याच्यापासून पॉझिटिव्ह व्होल्टेज वर एक सिंगल लाईन दिसते, डीसी लाईन दिसते. एक पॉझिटिव्ह 5+5 व्होल्ट असेल तर 0 पासून 5 व्होल्ट वर असेल, किंवा निगेटिव्ह -5 असेल तर 0 पासून खाली -5 असेल, त्याला डीसी सिग्नल म्हणतो. तर अशा दोन्ही सिग्नल्स, दॅट डीसी सिग्नल अँड द एसी सिग्नल आर एबल टू amplify by the use of this techniques that is called the differential DC amplifier, and that can be implemented in a amplifier which have a very high sensitive amplifier and which have a very small input signal. Small input signal म्हणजे मायक्रोव्होल्ट मध्ये असतात त्या सिग्नल, म्हणजे मिली व्होल्ट मध्ये सुद्धा नसतात. म्हणजे मायक्रोव्होल्ट म्हणजे 1 × 10⁻⁻⁶ व्होल्ट असं आपण म्हणूया. इतका छोट्या सिग्नल असतात, आणि त्या छोट्या सिग्नल आपल्याला काय करायचे असतात, आपल्याला लक्षात येत नाही, त्या काय करतात, आपल्याला अँप्लिफाय करतात. आणि त्याच्यासाठी अँप्लिफायर आपल्याला वापरावा लागतो. आणि दॅट्स वाय द मेन पर्पज ऑफ डिफरन्शियल डीसी अँप्लिफायर इज टू एनलार्ज, टू एनहान्स, टू इनक्रीज a very small signal in the order of millivolt or the microvolt in terms of the volts for making the data analysis. त्याचा हा मेन उद्देश आहे डिफरन्शियल डीसी अँप्लिफायरचा. and that DC differential amplifier have been implemented in the bridge amplifier circuit, and tomorrow we will go to learn the what is meant by bridge amplifier, why we are going to design develop the bridge amplifier, what is the need of the bridge amplifier, how it can be implemented in this world, and how it can be obtain the output voltage of the desired level of the gain. तर ह्या गोष्टी आपण म्हणजे टुमारो हे आपण उद्याच्याला पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर एक कन्व्हर्शन आहे, व्होल्टेज टू करंट, करंट टू व्होल्टेज कन्व्हर्शन ज्याच्यामध्ये आहे ते पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर 2 टाईपचं सर्किट्स आहेत किंवा अर्थमॅटिक ऑपरेशन्स आहेत. मी म्हटलं होतं की ऑपरेशनल अँप्लिफायर इज नथिंग बट इट इज वन टाईप द इंटिग्रेटेड लिनियर शेप्स. इट विल बी एबल टू perform the arithmetic operations, addition, subtraction, multiplication, division, integration, differentiation, logarithm, anti-logarithm अशी जे आपण म्हणतो, किंवा डिसिजन मेकिंग असते. तर यासाठी हा डिफरन्शियल अँप्लिफायर किंवा ऑपरेशनल अँप्लिफायरचा वापर केला आहे. तर त्याच्यापैकी आपण अँप्लिफायरचे बघितलेलं, आपण ऑर्डर बघितलेला आहे, म्हणजे अर्थमॅटिक ऑपरेशन, ॲडिशन बघितलेलं आहे, सबट्रॅक्शन पाहिलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यानंतर इंटिग्रेशन बघणार आहोत, डिफरन्शिएशन बघणार आहोत, त्याच्यानंतर लॉगरिथम बघणार आहोत, अँटीलॉग अँप्लिफायर बघणार आहोत. असे काही थोडेसे पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर जो दुसरा युनिट आहे, सेकंड युनिट आहे, त्याचं नॉन लिनियर ऍप्लिकेशन्स आपण पाहणार आहोत. आणि त्याच्यामध्ये जे आहे त्यामध्ये वेव्हफॉर्म सिग्नल्स आहेत किंवा वेव्हफॉर्म जनरेटर्स आहेत, म्हणजे स्क्वेअर वेव्ह कशी तयार करायची, साइन वेव्ह कशी आणायची, शिफ्ट जनरेटर कसं वापरायचं, लक्षात आलं का? तर या पद्धतीला माझं नॉन लिनियर ऍप्लिकेशन हे इट विल बी लर्न और इट विल बी स्टडीड इन द सेकंड टॉपिक मध्ये. तर या पद्धतीने आपण काम करूया. अँड मला वाटतं की बराचसा टाइम झालेला आहे, तुम्हाला जेवणाची वेळ झालेली असेल, आपण थांबूया आणि परत जरा थोडस परत रिकॅप्चरिंग ह्याच्यामध्ये येतोय मोडमध्ये. सर ठीक आहे, तसे 10 मुलं दिसतात, 10 होते, मग 16 होते, बरोबर आहे का नाही? अमृता आहे, पाठवतो, प्रियांका माने आहे, शुभम आहे, माया कदम आहे, गौरी कचरे, हिंदवी जाधव, पौर्णिमा इंगुलकर बी असते पहिल्यापासून आहे ती मुलगी, प्रथमेश दापल, पल्लवी शेळके, हे नेहमीचे रेग्युलरचे जे 10 विद्यार्थी दिसतात, बरोबर आहे का? तर त्या दृष्टीने आपण काम करूया त्याच्यामध्ये. काय अडचण आहे का याच्यामध्ये आजच्यामध्ये? सर ते डिटेल
सेंड करू का निवेकर सरांना सेंड करू? काय सरांना करा की हे ना करा कुठल्या आपल्या निवेदन सरांना करा तुम्ही किंवा आपल्या व्हॉट्सअपला पाठवून देता ना. हॅलो हा चालेल.